Hello dear students, good evening to everyone. Okay, first let me clear about the sound and screen. Is it clear? Both sound and screen are clear? Hello dear students, good evening to everyone. Okay, first let sound and screen both are clear. Okay, now start the very important session for your upcoming board exam 2024 related to the physics. Then very important chapter is the rotational dynamics, mechanical properties of fluid. Next is the KTG, thermodynamics, because total carries the 28 marks out of the 98. Next is a very easy chapter related to the chemistry also, dual nature of radiation and matter, structure of atoms and nuclei, semiconductor devices. And the little bit hard difficult chapters are from the current electricity, oscillations, superposition of waves, electrostatics also there, AC circuits, get it, electromagnetic, induction. Now start the one by one. Okay, all of you join. Very important, that's the numericals and the formulations. I hope की तुमचा सर्व अभ्यास झाला असणार आहे आणि आता तुम्ही फक्त आता पेपरच्या प्रतीक्षेमध्ये असणार आहे की पेपर कसाही होऊ शकेल. पेपर डिफिकल्ट आहे, इझी आहे, गेट इट, and able to solve the question, numericals, diagrams, circuit diagrams, differences, get it. Next is the laws, principles, definitions. Okay, तर मी इथे तुम्हाला काही important question पण सांगणार आहे. Questions, important derivations, important circuit diagrams असेल, numericals also. Okay, very important part related to the formulations. First, formulations. Formulations related to the numericals. Second part is the laws. Laws, principles. Next is the circuit diagrams. Circuit diagrams as well as the graphs. Next is the then that's the formulations, numerical, laws, principles, circuit diagrams. Next is the graphs असणारे, graphs also there is very important. Next start the one by one. Then तर ठीक आहे, मला आपण सांगू शकता की आपला कोणता चॅप्टर डिफिकल्ट जातोय आणि आता लक्षात घ्या, रिव्हिजन करताना जे चॅप्टर इझी आहे तर इझी चॅप्टरची रिव्हिजन करा, इझी चॅप्टर क्विक फिनिश करा, गेट इट. म्हणजे जे सोपे चॅप्टर्स आहेत ते लवकर फिनिश करा आणि देन अर्ली मॉर्निंग or the late night also थोडे difficult chapter घेऊ शकता तुम्ही. Okay, now start the one by one. Yes, that's the number one is semiconductor devices. तर semiconductor devices मध्ये very important questions, तर जे IMP questions आहेत ते मी आपल्या इथे सांगेन. तर very important chapter असणार आहे, that's gates. तर gates करून ठेवा आपण, gates, semiconductor devices, chapter number 16, semiconductor devices, gates. तो ऑल गेट्स करून ठेवा आपण. त्यामध्ये ओके सगळ्यात इम्पॉर्टंट असणारे दॅट्स नॉट गेट, NAND गेट, हा गेट करून ठेवा आहे. ऑर गेट, गेट इट, युनिव्हर्सल गेट मध्ये पण एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ट्रान्झिस्टर, गेट्स नंतर काय, ट्रान्झिस्टर, ट्रान्झिस्टर्स, ट्रान्झिस्टर्स आणि ट्रान्झिस्टर्स मध्ये इम्पॉर्टंट पार्ट असणारे PNP ट्रान्झिस्टर, PNP ट्रान्झिस्टर, NPN ट्रान्झिस्टर, हे करून ठेवा आपण ना. गेट्स सगळ्यात IMP पार्ट यामध्ये गेट्स आहे. त्याच्यानंतर ट्रान्झिस्टर, 2 नंबर पार्ट मी सांगेन, ट्रान्झिस्टर करून ठेवा, PNP, NP1, NPN आणि त्यांचे जंक्शनचे एक्सप्रेशन्स, गेट इट, सर्किट सिम्बॉल, यांचे इम्पॉर्टंट काय, सर्किट सिम्बॉल, सर्किट सिम्बॉल यू हॅव टू एबल टू ड्रॉ इट, सर्किट सिम्बॉल. ओके, झाले सर्वांचं. त्याच्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट झेनर डायोड, झेनर डायोड शुअर क्वेश्चन येतो, झेनर डायोड, झेनर डायोड करून ठेवा. जे पार्ट मी जे सांगतोय आता ते लक्षात ठेवा आणि नोट करून घ्या आपण. झेनर डायोड,
ओके, जेनर डायोड आणि जेनर डायोडचं सर्किट सिम्बॉल आणि ऍप्लिकेशन. सर्किट सिम्बॉल आणि ऍप्लिकेशन्स. सर्किट सिम्बॉलला 1 मार्क आणि ऍप्लिकेशनला 1 मार्क. सर्किट सिम्बॉल आणि ऍप्लिकेशन. हॅलो, प्लीज नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन ना, उद्या एक्झाम आहे आपली. तर यस, एक्झाम असेल तर प्लीज बी सिरियस. गेट्स करून ठेवा आपण. गेट्स व्हेरी इम्पॉर्टंट. गेट्स, नॉट गेट, अँड गेट, ऑर गेट. तर हे 3 गेट मी इम्पॉर्टंट सांगितलेत. त्यांच्यामध्ये इम्पॉर्टंट काय करायचं आपल्याला, सर्किट सिम्बॉल करायचे. गेट इट. हा, त्यांचे सिम्बॉल करायचे. त्याच्यानंतर 2 नंबर ट्रान्झिस्टर इम्पॉर्टंट आहे. ट्रान्झिस्टर मध्ये पीएमपी, एनपी1 करायचे, एनपीएनचे. आणि जेनर डायोड तो शुअर क्वेश्चन येतो. येस, प्लीज नोट करा आपण. बी सिरियस अँड सिन्सिअर. ओके, झाले सर्वांचं. याच्यानंतर ओके, दॅट्स अ हाफ वेव्ह रेक्टिफायर अँड द फुल वेव्ह रेक्टिफायर. व्हेरी इम्पॉर्टंट. इथे नोट करून ठेवा. रेक्टिफायर्स. तर रेक्टिफायर मध्ये 2 आहे. एक फुल वेव्ह करून ठेवा आपण. फुल वेव्ह इम्पॉर्टंट आहे. हाफ वेव्ह पण करा, पण ठीक आहे, फुल वेव्हच करून ठेवा आपण. फुल वेव्ह आणि हाफ वेव्ह. सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट यामध्ये ग्राफचा आहे. नोट करून ठेवा. रेक्टिफायर्स इम्पॉर्टंट आहे. फुल वेव्ह, हाफ वेव्ह. रेक्टिफायर, फुल वेव्ह, हाफ वेव्ह. गेट इट. आणि फुल वेव्हचे ऍडव्हान्टेजेस नोट करून ठेवा. फुल वेव्हचे ऍडव्हान्टेजेस 2 मार्क्स साठी. फुल वेव्हचे ऍडव्हान्टेजेस करून ठेवा आपण. व्हेरी इम्पॉर्टंट. झालंय सर्वांचं. सर्किट डायग्राम इम्पॉर्टंट आहे, लक्षात द्या. फुल वेव्ह, हाफ वेव्हची सर्किट डायग्राम. ठीक आहे. त्याच्यानंतर सोलार सेल. इम्पॉर्टंट आहे, पण सोलार सेल क्वेश्चन आलेला आहे ऑलरेडी. ठीक आहे. सोलार सेलचा क्वेश्चन झालेला आहे. आणि एलईडी एक करून ठेवा. एलईडी. गेट इट. सोलार सेलचं कन्स्ट्रक्शन, वर्किंग एक विचारतात, पण मोस्टली हे करून ठेवा. एलईडी एक करून ठेवा. झालंय. हा, पीएमपी, एनपी1 करून ठेवलंय तुम्ही. येस, व्हेरी गुड. हा, नोट करून ठेवा प्लीज, कारण हे अभ्यासात मग अतिशय इम्पॉर्टंट आहे. एनपी1 हे झालेलं आहे. लॉजिक गेट मी तर सांगितलं तुम्हाला. लॉजिक गेट इम्पॉर्टंट आहे. गेट इट. लॉजिक गेट मध्ये नोट करून ठेवा आपण. एक एनपीएन, पीएमपी, जेनर डायोड आहे, व्होल्टेज रेग्युलेटर आहे. गेट इट. व्होल्टेज रेग्युलेटर मध्ये नोट करून ठेवा त्याला. ट्रान्झिस्टर्स, ऍम्प्लिफायर आहे. फोटोडायोड्स एक इम्पॉर्टंट आहे. फोटोडायोड्स करून ठेवा आपण एक. बस एवढाच आहे हा. यामध्ये हाच पार्ट आहे. ट्रान्झिस्टर आहे. कॉमन इमिटर मध्ये एक येतं. कॉमन इमिटर आणि कॉमन बेस मध्ये. गेट इट. हा, बस एवढंच क्वेश्चन आहे. काही डाऊट यामध्ये. आणि प्रिन्सिपल्स आणि ओके, दॅट्स ऑपरेशन ऑफ द फोटोडायोड्स. फोटोडायोड्स एक करून ठेवा आपण. फोटोडायोड. झाले सर्वांचं नोट करू. ओके. आणि एलईडीचं वर्किंग करून ठेवा. वर्किंग डायग्राम इम्पॉर्टंट आहे. वर्किंग डायग्राम आली पाहिजे त्यामध्ये. सोलार सेल साठी पण ते सांगेन मी. वर्किंग डायग्राम सोलार सेल. बस, दिस इज सेमीकंडक्टर डिव्हाइसेस. दॅट्स इट. हा, काही डाऊट यामध्ये. नोट करून ठेवा सर्वांनी. एक वेगळं पेज घ्या. त्या पेज मध्ये नोट करून ठेवा आता काय काय तुम्हाला करायचंय. गेट इट. कोणकोणते आयएमपी क्वेश्चन करायचे. हो, वेळ अतिशय कमी आपल्याकडे.
त्यामुळे आता कमी वेळामध्येच ओके तुमचा चांगला स्टडी झाला पाहिजे. ओके गेट इट इवन. ठीक आहे. त्याच्यानंतर नंबर ओके पुढचा चॅप्टर घ्या, चॅप्टर नंबर 15. चॅप्टर नंबर 15 स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स. स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लिआय. atoms and nuclei. Structure of atoms and nuclei. Structure of atoms and nuclei. Okay. Then structure of atoms and nuclei मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे बोर्स थिअरी. बोर्स थिअरी. तर बोर्स थिअरी बद्दल मी सांगेन आपल्याला त्यांचे पॉस्टुलेट्स करून ठेवा. आणि पॉस्टुलेट्स मध्ये फर्स्ट पॉस्टुलेट कोणतं आहे? दिस इज द फर्स्ट पॉस्टुलेट्स. सेकंड पॉस्टुलेट्स, कारण क्वेश्चन असा येतो फर्स्ट पॉस्टुलेट, सेकंड पॉस्टुलेट, थर्ड पॉस्टुलेट्स. तर बोर्स थेरीचे कोणते फर्स्ट पॉस्टुलेट आहे, कोणता सेकंड आहे, कोणता थर्ड पॉस्टुलेट आहे ते करून ठेवा. त्याच्यानंतर बोर्स थेरीचं रेडियस एक करून ठेवा. बोर रेडियसचे एक्सप्रेशन डेरिव्हेशन साठी. रेडियस ऑफ बोर ऑर्बिट. रेडियस एक येतं. आणि एनर्जी ह्या ओके आउट ऑफ 2 एक तर असणारच आहे. एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन किंवा एनर्जीचं एक्सप्रेशन नोट करून ठेवा. एनर्जी एक्सप्रेशन. रेडियस आणि एनर्जी. बोर्स थिअरी. तर बोर्स थिअरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यानंतर ज्या सिरीज येतात माहिती ना, लॅमन सिरीज, बाल्मर सिरीज, ते तर माहिती आहे तुम्हाला. लॅमन सिरीज, बाल्मर सिरीज ते तुम्ही करू शकता. तो इझी पार्ट आहे. ओके. काय डाऊट यामध्ये? डी ब्रॉगील इक्वेशन. तर डी ब्रॉगील ठीक आहे, मी तुम्हाला नंतर सांगेन त्याबद्दल. तो त्या याच्यामध्ये असेल. गेट इट इवन. हा डी ब्रॉगीलचं वेगळं एक्सप्रेशन आहे. कम्प्लिटेड. बोर सेकंड पॉस्टुलेट्स IMP लक्ष द्या. सेकंड पॉस्टुलेट्स करून ठेवा आपण. व्हेरी इम्पॉर्टंट सेकंड पॉस्टुलेट्स. स्टेट द बोर सेकंड पॉस्टुलेट्स असा क्वेश्चन येऊ शकेल तुम्हाला. लिमिटेशन्स, कधी कधी लिमिटेशन्स एक विचारतात तुम्हाला. लिमिटेशन्स. ओके बस एवढंच पार्ट करा. बोर्स थिअरी बद्दल हाच पार्ट इम्पॉर्टंट आहे. गेट इट. याच्यानंतर दॅट्स मास डिफेक्ट अँड बाइंडिंग एनर्जी. मास डिफेक्ट डेल्टा एम. मास डिफेक्ट डेल्टा एम आणि बाइंडिंग एनर्जी. याच्यावर न्यूमेरिकल येईल तुम्हाला. बाइंडिंग एनर्जी आणि मास डिफेक्ट न्यूमेरिकल. तर हे न्यूमेरिकल साठी करून ठेवा आपण. बोथ आर फॉर न्यूमेरिकल्स. हे न्यूमेरिकल साठी इम्पॉर्टंट आहे दोन्ही पण. बाइंडिंग एनर्जी, मास डिफेक्ट. आणि सेकंड पॉस्टुलेट्स डी ब्रॉगील साठी करून ठेवा. सेकंड पॉस्टुलेट्स डी ब्रॉगील हायपोथेसिस. गेट इट. आणि नंतर आहे अजून एक न्यूमेरिकल साठी म्हणजे हाफ लाईफ टाइम किंवा हाफ लाईफ पिरियड म्हणतो आपण त्याला. हाफ लाईफ पिरियड. तर हाफ लाईफ पिरियड आहे. तर हाफ लाईफ पिरियड T इज इक्वल टू T हाफ इज इक्वल टू 0.693 divided by the lambda. Lambda stand for decay constant. नाही वाचून नाही करायचं आपल्याला. आता हे जे पॉइंट्स मी सांगतोय तुम्हाला तर त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करा. म्हणजे त्याच्या अकॉर्डिंग टू तुम्हाला फक्त रीड करायचंय. ओके. म्हणजे मास डिफेक्ट, बाइंडिंग एनर्जी न्यूमेरिकल साठी फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. मास डिफेक्ट साठी काय डेल्टा एम इज इक्वल टू असं नोट करून ठेवा ना. एक लक्ष द्या. दॅट्स डेल्टा एम इज इक्वल टू हाऊ मच? दॅट्स ZMP मास ऑफ प्रोटॉन प्लस A - Z मास ऑफ न्यूट्रॉन.
ओके, मायनस that's a observed mass. मग calculated mass minus observed mass. This is calculated mass minus observed mass. This is delta m ना. मग हे delta m म्हणजे काय? That's AMU, atomic mass unit. आणि binding energy is equal to, so this is mass defect into 931. This whole multiply by the 931. Delta m into 931.4 million electron volt binding energy. आणि binding energy per nucleon, तर binding energy per nucleon म्हणजे binding energy per nucleon is equal to binding energy divided by the mass number. बस हे लक्षात ठेवा आपण. हा, यांचे न्यूमेरिकल्स समजलं सर्वांना. क्वेश्चन काय करायचे तुम्हाला, मास डिफेक्टचे. तर मास डिफेक्ट, बाइंडिंग एनर्जी, त्यांचे फॉर्म्युलेशन्स, हाफ लाईफ आहे, त्यांचे न्यूमेरिकल्स. ओके, बस हा चॅप्टर एवढाच करून ठेवा आपण. डी ब्रॉगिल वेवलेंथ एक विचारतात मोस्टली कधी कधी. डी ब्रॉगिल वेवलेंथ एक करून ठेवा. लॅम्बडा इज इक्वल टू काय असणार आहे. ओके, दिस लॅम्बडा अँड दिस, ओके डिफरंट हा. तर ही ओके, लॅम्बडा म्हणजे डी ब्रॉगिलची वेवलेंथ आहे. सो लॅम्बडा डी ब्रॉगिल वेवलेंथ इक्वल टू एच डिवायडेड बाय पी. H divided by P. H म्हणजे प्लॅंक्स कॉन्स्टंट, P स्टँड फॉर द मोमेंटम. ओके, गेट इट. बस एवढंच पार्ट आहे यामध्ये. न्यूक्लिअर फिशन, न्यूक्लिअर फ्युजन हे करून ठेवा. न्यूक्लिअर फ्युजन, फ्युजनचा डिफरन्स करा आपण. डिफरन्स आणि त्यांचे ऍप्लिकेशन. न्यूक्लिअर फिशन आणि न्यूक्लिअर फ्युजन. डिफरन्स इम्पॉर्टंट आहे. डिफरन्स करून ठेवा आपण या दोघांमधले. ओके, क्लिअर आहे. काय डाऊट यामध्ये. आणि त्यांचे ऍप्लिकेशन्स, कधी कधी ऍप्लिकेशन्स पण विचारतात. आणि अजून एक पार्ट येतो अल्फा बीटा डिके. अल्फा डिके, बीटा डिके आणि गॅमा डिके. जस्ट बस यांचे फक्त काय इन दॅट्स डेफिनेशन टाईप येतील. समजलं सर्वांना. आणि बोर्स थेरी मध्ये मी तुम्हाला सांगितलंय बोर्स थेरीसाठी इम्पॉर्टंट काय, तर रेडियस आणि एनर्जीचे बोर्स आणि बोरचे पॉस्टुलेट्स. बोरचे काय असणार आहे, पॉस्टुलेट्स. बस एवढं करून ठेवा. आणि डीके कॉन्स्टंट आहे, ऍव्हरेज लाईफ एक येतं. आणि बॅक्युरल आणि क्युरी एक नोट करून ठेवा ना. बॅक्युरल आणि क्युरी, 1 बॅक्युरल इज इक्वल टू 1 becquerel is equal to 1 dps disintegration per second. आणि 1 curie is equal to 1 ci. 1 ci is equal to how much becquerel. ते एक नोट करून ठेवा आपण. बॅक्युरल आणि क्युरी. युनिट ऑफ रेडिओ ऍक्टिव्हिटी हे काय दिले, युनिट ऑफ रेडिओ ऍक्टिव्हिटी. हा, हे करून ठेवा. हे IMP युनिट ऑफ रेडिओ ऍक्टिव्हिटी. अल्फा बीटा डिका तर तुम्ही करणारच ते. ओके, समजलं सर्वांना. गेट इट इवर. आणि हाफ लाईफचं एक एक्सप्रेशन. गेट इट. आणि त्याच्यानंतर हे एक न्यूमेरिकल साठी माहिती आहे तुम्हाला. NT इज इक्वल टू N0 इंटू E रेस टू मायनस लॅम्बडा टी. डिके कॉन्स्टंट ना, डिके कायनेटिक्स. डिके रेडिओ ऍक्टिव्ह डिके. बस एवढे करून ठेवा आपण. अल्फा पार्टिकल, बीटा पार्टिकल, डिके ते तर होणारच आहे. आणि बोर्स थेरी बद्दल सांगितलं मी तुम्हाला. दॅट्स स्पेक्ट्रम करून ठेवा. हायड्रोजनचा स्पेक्ट्रम. बोर्स थेरी मध्ये हायड्रोजन स्पेक्ट्रम. त्यामध्ये लॅमन सिरीज, बाल्मर सिरीज, पाचन सिरीज, लॅमन सिरीज, बाल्मर सिरीज, पाचन ब्रॅकेट आणि पिफंड सिरीज. ठीक आहे. आणि लॅमन सिरीज साठी N1 किती असतो, दिस इज 1, दिस इज 2, दिस इज 3, दिस इज 4, दिस इज 5. आणि N2
N2 2, 3, dash dash. This is 3, 4 dash dash. This is 4, 5 dash dash. This is 5, 6 dash dash. 6, 7 dash dash. आणि लॅमन सिरीज इज ऑब्झर्व इन, लॅमन सिरीज ऑब्झर्व असते यूव्ही रिजन मध्ये, यूव्ही रिजन. बाल्मर सिरीज विजिबल रिजन, विजिबल रिजन. आणि ह्या बाकीच्या सिरीज आहे या सर्व आय आर मध्ये असतात. ऑल दीज आर आय आर. आय आर म्हणजे इन्फ्रारेड, इन्फ्रारेड. बस हे करून ठेवा आपण. ओके, बस एवढंच पार्ट यामध्ये. एनर्जी लेवल अँड दॅट्स अ ट्रान्झिशन्स. इट इज कॉल्ड एज एनर्जी लेवल अँड द ट्रान्झिशन्स. त्यामध्ये लॅमन सिरीज आहे, बाल्मर सिरीज, पाचन सिरीज, ब्रॅकेट सिरीज, पिफंड सिरीज. बस एवढे करून ठेवा आपण. चालेल. तर ह्या चॅप्टर मध्ये आयएमपी पार्ट कोणता आहे? बोर्स थिअरी. बोर्स थिअरीचे पॉस्टुलेट्स फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि सेकंड पॉस्टुलेट्सचा डी ब्रॉग्लीचं इक्वेशन अप्लाय करायचे. रेडियस ऑफ द बोर ऑर्बिट आणि एनर्जी ऑफ द बोर ऑर्बिट त्यांचे न्यूमेरिकल्स किंवा त्यांचं डेरिव्हेशन येतं. बोर्स थिअरी बद्दल एक क्वेश्चन तर फिक्स असेल. मास डिफेक्ट बाइंडिंग एनर्जीचे मोस्ट ऑफ टाइम न्यूमेरिकल येतात. हाफ लाईफ टाइमचे टी हाफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय लॅम्बडा. आणि अजून एक एक्सप्रेशन कोणतं सांगितलं मी तुम्हाला? एन टी इज इक्वल टू N0 इंटू ई रेज टू मायनस लॅम्बडा टी. गेट इट. हेच इक्वेशन तुम्ही असं पण मॉडिफाय करू शकता. NT divided by the N0 is equal to e raised to minus lambda t. आणि लॅम्बडा म्हणजे काय? डिके कॉन्स्टंट आहे. सो इट इज कॉल्ड द डिके कॉन्स्टंट. आणि बोर्स थिअरीचा हायड्रोजन स्पेक्ट्रम, लॅमन सिरीज, बाल्मर सिरीज, पाचन, ब्रॅकेट सिरीज अँड द पिफंड सिरीज. ओके, तर हा एक पार्ट तुम्ही करू शकता. मास डिफेक्ट बाइंडिंग एनर्जी न्यूमेरिकल. यांच्यापैकी एक क्वेश्चन येतो. मास डिफेक्ट बाइंडिंग एनर्जी किंवा आता मी सांगितलं तुम्हाला अल्फा, बीटा आणि गॅमा डिके. तर अल्फा डिके म्हणजे काय? हेलियम. अल्फा म्हणजे हेलियम 2, 4 आणि बीटा म्हणजे इलेक्ट्रॉन -1, 0 आणि गॅमा म्हणजे नो पार्टिकल्स, नो पार्टिकल, पार्टिकल लेस आहे, नो पार्टिकल, पार्टिकल लेस. अल्फा डिके म्हणजे हेलियम, बीटा डिके म्हणजे इलेक्ट्रॉन आणि गॅमा डिके म्हणजे नो पार्टिकल इमिशन. आणि 1 बॅक्युरल म्हणजे 1 DPS आणि 1 क्युरी म्हणजे किती? 3.7 इंटू 10⁻10 DPS. DPS, DPS म्हणजेच काय? बॅक्युरल. DPS म्हणजे डिसइंटिग्रेशन पर सेकंड, डिके पर सेकंड. DPS म्हणजे डिके पर सेकंड. ओके, गेट इट. ठीक आहे. तर हा सर्व पार्ट यामध्ये इम्पॉर्टंट आहे. देन त्याच्यानंतर पुढे नंबर दॅट्स 15 नंतर दॅट्स नंबर 14 चॅप्टर नंबर. हा प्लीज नोट करून घ्या आपण. नंबर 14 ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर. चॅप्टर नंबर 14 ड्युअल नेचर, ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर. तर ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर, तर हा जो चॅप्टर आहे यामध्ये व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. त्यामुळे मोस्टली क्वेश्चन त्याच्यात येतात. फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट, त्याच्यानंतर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, स्टॉपिंग पोटेन्शियल, वर्क फंक्शन. तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट रिलेटेड टू द, तर प्लीज नोट डाऊन. तर इम्पॉर्टंट पार्ट आहे फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट, फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. तर फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट एक क्वेश्चन येतो, डायग्राम इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी न्यू नॉट म्हणतात त्याला, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. हा, तर व्हॉट इज डिफाईन द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. स्टॉपिंग पोटेन्शियल एक विचारतात. हा, तर इथे मी नोट करून ठेवेन. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी डेफिनेशन. त्याच्यानंतर ओके, कट ऑफ और स्टॉपिंग पोटेन्शियल, स्टॉपिंग पोटेन्शियल. आणि त्याच्यानंतर वर्क फंक्शन, वर्क फंक्शन. वर्क फंक्शन माहिती आहे तुम्हाला, साय म्हणतात त्याला, किंवा इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ W नॉट. W नॉट पण नोट करतो आपण तिथे. त्यामुळे हे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट,
थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, स्टॉपिंग पोटेन्शियल, वर्क फंक्शन, यांच्यापैकी एक क्वेश्चन तर फिक्स असेल तुम्हाला, समजलं का? आणि किंवा त्याचे न्यूमेरिकल्स और न्यूमेरिकल्स तर न्यूमेरिकल्स नोट करून ठेवा. न्यूमेरिकल जनरली असे येतात, एच न्यू इज इक्वल टू एच न्यू नॉट मायनस दॅट्स इज इक्वल टू ना, इज इक्वल टू नोट करायला पाहिजे कायनेटिक एनर्जी बद्दल. ओके, कायनेटिक एनर्जी, गेट इट? हा, कायनेटिक एनर्जी, मोस्टली कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन, गेट इट? दॅट्स हा, ते नोट करून ठेवा सर्वांनी. आणि नंतर हे एक एक्सप्रेशन मध्ये विचारतं, इज इक्वल टू एच न्यू आणि इज इक्वल टू हाऊ मच, एच इंटू सी बाय लॅमडा, गेट इट? आणि therefore the is equal to h into c into this is the h lambda stand for the, so it is called as the wave number, nu bar, so it is known as the nu bar, wave number, get it? so frequency म्हणजे काय, c by lambda. याच्यावर न्यूमेरिकल, हा मोस्टली याच्यावर न्यूमेरिकल. आणि अजून एक कोणतं, वर्क फंक्शन इज इक्वल टू एच न्यू नॉट म्हणजे इन्सिडेंट फ्रिक्वेन्सी, गेट इट? हे करून ठेवा आपण, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. या टाईप ऑफ क्वेश्चन तर तुम्हाला. आणि एनर्जी, कायनेटिक एनर्जी करून ठेवा आपण, कायनेटिक एनर्जी, कायनेटिक एनर्जी, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mE². कायनेटिक एनर्जी 1/2 mE². तर हा एक क्वेश्चन याच्यावर मोस्टली न्यूमेरिकल येतात. हा, तर जो पार्ट इथे मी सांगितलं तुम्हाला हा इम्पॉर्टंट आहे. तर ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन मध्ये टू मच इम्पॉर्टंट इज आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट, गेट इट? तो करूनच ठेवा आपण. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, स्टॉपिंग पोटेन्शियल, वर्क फंक्शन, त्याच्यानंतर कायनेटिक एनर्जी, त्याच्यानंतर वर्क फंक्शन, हाऊ टू कॅल्क्युलेट. 2 मार्कचे क्वेश्चन विचारतात, मोस्टली 2 मार्कचे, जास्त नसतं याच्यामध्ये. ओके, आणि फोटोइलेक्ट्रिक इफेक्टची डायग्राम एक विचारतात. फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट इम्पॉर्टंट काय, डायग्राम थ्रू. तर डायग्राम ड्रॉ करता आली बस, फिनिश. बाकी वर्ड मध्ये लिहायचंच नाही, लक्ष द्या. वर्ड मध्ये तुम्हाला मार्क्सच मिळणार नाही, तिथे डायग्राम ड्रॉ केली, फिनिश, विल गेट द 2 मार्क्स. तर इम्पॉर्टंट आहे फोटोइलेक्ट्रिक इफेक्टची डायग्राम, मी इथे नोट करून ठेवतो. ओके, फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट डायग्राम थ्रू नोट करून ठेवा आपण, गेट इट? स्टॉपिंग पोटेन्शियल आहे, तर स्टॉपिंग पोटेन्शियल साठी एक मी फॉर्म्युला सांगेन तुम्हाला, किंवा अजून एक डी ब्रॉगलीचं वेव्हलेंथ एक्सप्रेशन आहे. लॅम्बडा इज इक्वल टू हाऊ मच, लॅम्बडा इज इक्वल टू 1.228 and divided by the under root of the V. तर हा एक प्रॉब्लेम लक्षात ठेवा. V स्टँड फॉर व्होल्टेज, V स्टँड फॉर व्होल्टेज. आणि ही व्हॅल्यू जी येते ना, तर ती व्हॅल्यू नॅनोमीटर मध्ये येते. दिस इज इन द नॅनोमीटर. आणि नॅनोमीटरची मीटर करायचे असेल तर त्याला इंटू 10⁻⁹ करतात, इंटू 10⁹. गेट इट? तो एक नोट करून ठेवा आपण. डी ब्रॉगल वेव्हलेंथ. डी ब्रॉगल वेव्हलेंथ म्हणजे काय, 1.228 डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ द व्ही. व्ही स्टँड फॉर द पोटेन्शियल. तर इलेक्ट्रॉनचं एक्सिलेटिंग ओके पोटेन्शियल आहे, ते पोटेन्शियल तुम्हाला गिवन दिलं जाईल, समजलं? तर हा एक लक्षात ठेवा. आणि स्टॉपिंग पोटेन्शियल बद्दल एक फॉर्म्युला सांगतो मी तुम्हाला. स्टॉपिंग पोटेन्शियलचा फॉर्म्युला मध्ये हा फॉर्म्युला यूज करायचा आहे तुम्हाला. व्ही नॉट इज इक्वल टू E minus work function and divided by the E. Get it? Stopping potential चा formula. Stopping potential is equal to V naught is equal to E minus work function and divided by the E. Get it even? हा एक फॉर्म्युला नोट करून ठेवा आणि याची क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. मोस्टली क्वेश्चन असेच येते. गेट इट? क्लिअर आहे सर्वांना? हा, तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, आइन्स्टाईन फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट डायग्राम थ्रू. त्याची सर्किट डायग्राम पण ड्रॉ करू शकता तुम्ही. सर्किट डायग्राम इम्पॉर्टंट एक आहे. स्टॉपिंग पोटेन्शियल तुम्ही सांगितलं तुम्हाला. आणि दुसरा एक याच्यावर सो मेनी टाइम्स क्वेश्चन विचारला गेलाय, तर तो आहे फोटोसेल. फोटोसेल करून ठेवा आपण. फोटोसेल, फोटोसेल IMP आणि फोटोसेलची डायग्राम, नीट लेवल डायग्राम, फोटोसेल डायग्राम. हा जर का क्वेश्चन पाहिला तुम्ही तर अल्टरनेट इयरला क्वेश्चन या फोटोसेलची डायग्रामचा क्वेश्चन अल्टरनेट इयरला आहे, त्यामुळे 2 मार्क्स तुम्हाला इझी मिळतील इथे. फोटोसेलची डायग्राम, नीट लेबल डायग्राम
ऑफ द फोटो सेल. ओके, त्याच्यानंतर अजून एक डायग्रामचा जो पार्ट आहे तो असणार आहे डॅव्हिसन अँड द जर्मर एक्सपेरिमेंट. ओके, तर हा एक नोट करून ठेवा आपण. डॅव्हिसन अँड जर्मर एक्सपेरिमेंट. That's the concept of that's the matter waves. तर ज्या मॅटरच्या वेव्हज आहेत त्याला रिलेटेड हा पार्ट आहे. तर डॅव्हिसन अँड जर्मर एक्सपेरिमेंटची डायग्रॅम, नीट लेवल डायग्रॅम, बस डायग्रॅम ड्रॉ करून ठेवा आपण. याच्यावर एकदा सो मेनी टाइम्स क्वेश्चन आहे. त्यामुळे फोटो सेल नाही आलं तर डॅव्हिसन अँड द जर्मरची डायग्रॅम तर येणारच आहे तुम्हाला. ओके, गेट इट इवन. आणि डी ब्रॉगिल वेवलेंथ, तर डी ब्रॉगिल वेवलेंथ तुम्ही जस्ट न्यूमेरिकल आहे. गेट इट, डी ब्रॉगिल वेवलेंथ, डी ब्रॉगाइल वेवलेंथ. आणि डी ब्रॉगाइल वेवलेंथ लॅम्बडा इज इक्वल टू h डिवायडेड बाय p. p म्हणजे मोमेंटम, सो इट इज h डिवायडेड बाय द मास इनटू वेलोसिटी. तर तुम्हाला मास गिवन दिलं जाईल, मास ऑफ इलेक्ट्रॉन, व्हेलॉसिटी ऑफ इलेक्ट्रॉन गिवन दिलं जाईल. प्लॅंक्स कॉन्स्टंट तर माहिती आहे तुम्हाला. प्लॅंक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती घ्यायची, 6.626 इंटू 10⁻34 जूल सेकंद घ्यायची. गेट इट. हा, ते लक्षात ठेवा आपण. हा जो प्लॅंक्स कॉन्स्टंट आहे, प्लॅंक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती असते, 6.626 इंटू 10⁻34 जूल सेकंद. ही जर का न्यूमेरिकल मध्ये दिली नाही तर ही वापरायची, 6.626 इंटू 10⁻34. मास ऑफ इलेक्ट्रॉन गिवन असेल 9.1 इंटू 10⁻31 kg, किंवा ऑब्जेक्टचं मास काय गिवन असेल ते, आणि व्हेलॉसिटी. गेट इट. आणि दॅट्स पी, म्हणजे तुम्हाला मोमेंटम विचारलंय का व्हेलॉसिटी विचारलंय. गेट इट. आणि तुम्ही वेवलेंथ पण कॅल्क्युलेट करू शकता डी ब्रॉगिल. त्यामुळे याच्यावर एक दॅट्स 2 मार्क्सचा क्वेश्चन फिक्स येतो शुअर, डी ब्रॉगिल वेवलेंथ. तर नोट करून ठेवा. आणि त्याच्यानंतर दॅट्स एनर्जी इज इक्वल टू, म्हणजे जर का एनर्जी इज इक्वल टू h इंटू न्यू ना, सो देअर फॉर द फ्रिक्वेन्सी विचारतात. फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू, तुम्हाला एनर्जी गिवन दिली जाईल आणि डिवायडेड बाय प्लॅंक्स कॉन्स्टंट करा. गेट इट. एनर्जी डिवायडेड बाय प्लॅंक्स कॉन्स्टंट करा, विल गेट दॅट्स अ फ्रिक्वेन्सी. आणि फ्रिक्वेन्सी हर्ट्स मध्ये येते, लक्षात ठेवा. फ्रिक्वेन्सी इन हर्ट्स, ऑलवेज रिमेंबर. त्यामुळे युनिट लिहिताना प्रॉपर युनिट लिहायचं. हर्ट्स, हर्ट्स म्हणजे पर सेकंड. मुलं युनिट लिहित नाही, त्यामुळे मग त्यांना मार्क्स, ओके, 1 मार्क कट होतो. क्वेश्चन 2 मार्क्सचा येतो हा, 2 किंवा 3 मार्कच्या न्यूमेरिकल मध्ये. गेट इट. तर हे लक्षात ठेवा आपण. आणि त्याच्यानंतर जर का तुम्हाला वेवलेंथ कॅल्क्युलेट करायची असेल तर सो फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू ई डिवायडेड बाय एच. सो फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू ऑल्सो सी डिवायडेड बाय लॅम्बडा. तो तुम्ही हा एक फॉर्म्युला वापरू शकता, सी डिवायडेड बाय लॅम्बडा. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, सी डिवायडेड बाय लॅम्बडा. ओके. आणि जर का वेवलेंथ कॅल्क्युलेट करायची असेल तुम्हाला, सो दिस इज द वेवलेंथ. सो वेवलेंथ इज इक्वल टू सी डिवायडेड बाय द न्यू. न्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी, सी म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ लाईट. तर इथे नोट करून ठेवतो मी, व्हेलॉसिटी ऑफ लाईट इज 3 इंटू 10⁸. व्हेलॉसिटी ऑफ लाईट किती घ्यायची, 3 इंटू 10⁸ मीटर पर सेकंड. आणि दॅट्स सेंटीमीटर पर सेकंड घेताना तुम्ही 10⁻10 घ्यायची, 3 इंटू 10⁻10. क्लिअर आहे सर्वांना. नोट करून ठेवा, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि अजून एक फॉर्म्युला याच्याबद्दल विचारतात, ठीक आहे, इथे नोट करून ठेवेन मी. तर इट इज नोन ॲज दॅट्स अ थ्रेशोल्ड वेवलेंथ ना. थ्रेशोल्ड वेवलेंथ एक क्वेश्चन येतो, थ्रेशोल्ड वेवलेंथ. अगेन थ्रेशोल्ड वेवलेंथ. तर थ्रेशोल्ड वेवलेंथ साठी फॉर्म्युला असणार आहे लॅम्बडा नॉट इज इक्वल टू h इंटू c डिवायडेड बाय द वर्क फंक्शन. Threshold wavelength. Threshold wavelength stand for the lambda naught. So lambda naught h into c divided by the work function. Get it? आणि ही व्हॅल्यू मोस्टली अँगस्ट्रॉन मध्ये येते. अँगस्ट्रॉन, आणि अँगस्ट्रॉनची व्हॅल्यू कशी करायची, मीटर मध्ये इंटू 10⁻10 मध्ये. ठीक आहे. तर हा पार्ट न्यूमेरिकल बेस पार्ट आहे. तर इथे तुम्हाला ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन मध्ये तर ओके काही डेफिनेशन्स येतील, काही डायग्राम्स आणि न्यूमेरिकल, बस एवढाच पार्ट आहे हा. डी ब्रॉगिल हायपोथेसिस एक विचारता, सो मेनी टाइम्स याच्यावर क्वेश्चन आहे. डी ब्रॉगिल इक्वेशन्स, आइन्स्टाईन फोटोलिटिक इफेक्ट, त्याच्यानंतर फोटो सेल, डॅव्हिसन अँड द जर्मर एक्सपेरिमेंट आहे, तो एक करून ठेवा आपण. त्याची डायग्राम इम्पॉर्टंट आहे, तर डायग्राम येते. ओके. फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट आहे, तो तर मी सांगितलं तुम्हाला.
क्लिअर आहे? हा, डाऊट यामध्ये काही? नो. नोट करून ठेवा प्लीज. आपण टेक्स्ट ओपन करा आणि दुसरी गोष्ट ते सर्व पॉईंट नोट करत राहा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. गेट इट? म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना हे समजेल की नक्की आम्ही स्टडी काय करायचं आहे. ओके. हा, इज देअर एनी डाऊट? नेक्स्ट चॅप्टर आहे एसी सर्किट्स. ओके, चॅप्टर नंबर किती? 14 ना? 13 नंबर. एसी सर्किट्स. एसी सर्किट्स मध्ये कोणकोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे? हा, कम्प्लिटेड? एव्हरीवन कम्प्लिटेड? प्लीज रिप्लाय मी. कम्प्लिटेड. ओके, गुड, व्हेरी गुड. एसी सर्किट्स. तर एसी सर्किट्स मध्ये टू मच इम्पॉर्टंट पार्ट ॲज अ इम्पिडन्स. इम्पिडन्स करून ठेवा आपण. इम्पिडन्स क्वेश्चन येतो. इम्पिडन्स झेड इन द सर्किट, इन द एसी सर्किट, इन अन एसी सर्किट. इम्पिडन्स व्हेरी इम्पॉर्टंट. त्याचं इक्वेशन करून ठेवा आपण. हा, त्याच्यानंतर एलसी आणि एसी रेझोनन्स सर्किट हे करून ठेवा. एलसी अँड एसी रेझोनन्स सर्किट. रेझोनन्स सर्किट. ओके. ॲव्हरेज करंट आणि आरएमएस करंट यांच्यामधलं रिलेशन. ॲव्हरेज करंट आणि आरएमएस करंट म्हणजे हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा. √2 डिवायडेड बाय पाय आणि दिस इज द आय आरएमएस. रूट मीन स्क्वेअर. ओके, याच्यावर न्यूमेरिकल्स विचारतील मोस्टली. न्यूमेरिकल्स. एलसीआर सर्किट एक विचारतात. एलसीआर सर्किट आणि त्यांच्या कंडिशन्स एक विचारतात. एलसीआर सर्किट. ओके, कंडिशन फॉर द करंट रेझोनन्स. हे करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ॲव्हरेज व्हॅल्यू ऑफ द अल्टरनेटिंग ईएमएफ. तर त्याचा एक क्वेश्चन होतो, ॲव्हरेज व्हॅल्यू ऑफ द अल्टरनेटिंग ईएमएफ. एलसीआर सर्किट करून ठेवा. एलसीआर वॉज ओके सो मेनी टाइम्स क्वेश्चन आहे. एलसीआर एसी रेझोनन्स ओके सर्किट त्यांचे दॅट्स कॅरेक्टरिस्टिक्स. नंतर इंडक्टिव्ह दॅट्स अ रिॲक्टन्स. हे दोन पार्ट एक सांगेन मी तुम्हाला. इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि दुसरा एक कॅपॅसिटिव्ह. ओके, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. याच्यावर क्वेश्चन होतो. इंडक्टिव्ह रिॲक्टन्स, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. याच्या दोन पैकी तर एक फिक्स येतो तुम्हाला. युनिट आणि डायमेन्शन करून ठेवायचे. यांचे युनिट आणि डायमेन्शन्स दोघांचे पण. युनिट आणि डायमेन्शन्स. युनिट आणि डायमेन्शन्स. हा, क्वेश्चन डायरेक्ट युनिट अँड डायमेन्शन्स ऑफ द इंडक्टिव्ह रिॲक्टन्स अँड कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. गेट इट? क्यू फॅक्टर एक लक्षात ठेवा. क्यू फॅक्टर. क्यू फॅक्टर एक क्वेश्चन आलेला आहे. सो मेनी टाइम्स क्यू फॅक्टर क्वेश्चन. ओके, क्यू फॅक्टर एक करून ठेवा पण. दिस इज टू मच इम्पॉर्टंट. बाकी मग या चॅप्टर मध्ये हाच पार्ट आहे. ओके, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स, इंडक्टन्स एक विचारले गेले क्वेश्चन. इम्पिडन्स आहे, इम्पिडन्स आणि रिॲक्टन्स. इम्पिडन्स आणि रिॲक्टन्स करून ठेवा बस. क्वेश्चन हीच येतात, रिॲक्टन्स आणि इम्पिडन्सचे क्वेश्चन्स. ओके, इज देअर इन डाऊट? एलसीआर सर्किट तर मी सांगितलं तुम्हाला. एलसीआर सर्किट इम्पॉर्टंट आहे रेझोनन्स फ्रिक्वेन्सीसाठी, इलेक्ट्रिकल रेझोनन्ससाठी पण. आणि त्यांचे ऍप्लिकेशन्स अल्टरनेटिंग करंट ईएमएफ साठी. एकदम लहान चॅप्टर आहे हा. ओके, एसी करंट्स. ठीक आहे, काही डाऊट यामध्ये? एसी करंट प्लीज नोट करून ठेवा आपण. दीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर युअर अपकमिंग बोर्ड एक्झाम. ओके, क्लिअर आहे सर्वांना? नेक्स्ट, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. कंप्लीटेड. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, EMI.
इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. कम्प्लीट. ओके, कम्प्लिटेड. गुड. ओके, तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट फॅरेडेज लॉ. तर तुम्हाला सो मेनी टाइम्स याच्यावर क्वेश्चन विचारला गेला आहे. फॅरेडेज लॉ. फॅरेडेज लॉ हा जनरली क्वेश्चन 1-2 मार्क्स साठी विचारतात. स्टेट असेल तर 1 मार्कला, एक्सप्लेनेशन साठी अजून 1 मार्क जाऊ शकेल. लेन्स लॉ एक विचारतात. दॅट्स अ फॅरेडेज लॉ. लेन्स लॉ याच्यावर पण क्वेश्चन आलेले आहेत. लेन्स लॉ. ओके, नंतर ट्रान्सफॉर्मरचे क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये, पण ठीक आहे मी तुम्हाला नंतर सांगेन. पण व्हेरी इम्पॉर्टंट हा एक आहे. ईडी करंट बद्दल एक विचारला गेला आहे. ईडी करंट. तर प्लीज आपण हे एक नोट करून ठेवा. ईडी करंट. व्हॉट इज ईडी करंट? व्हॉट इज ईडी करंट आणि हाऊ दे आर मिनिमाइज. ईडी करंट हाऊ दे मिनिमाइज. सेल्फ इंडक्टन्स आणि म्युच्युअल इंडक्टन्स. ठीक आहे, हे करून ठेवा आपण. सेल्फ इंडक्टन्स आणि म्युच्युअल इंडक्टन्स. ओके, क्लिअर आहे. त्याच्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट, तर मी डिस्टिंग्विश सांगेन आपल्याला. डिफरन्स करून ठेवा आपण. हा डिस्टिंग्विश. डिस्टिंग्विश आहे दॅट्स अ स्टेप अप अँड स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. डिस्टिंग्विश बिटवीन स्टेप अप अँड स्टेप डाऊन. स्टेप अप अँड स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर. तर याच्यावर पण सो मेनी टाइम्स क्वेश्चन विचारले गेलेत. स्टेप अप अँड स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. गेट इट? तर प्लीज हे एक नोट करून ठेवा. स्टेप अप अँड स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. तर मोस्टली क्वेश्चन असे देतात. फॅरेडेज लॉ, लेन्स लॉ, ईडी करंट, सेल्फ इंडक्टन्स, म्युच्युअल इंडक्टन्स आणि स्टेप अप अँड स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. तर दोन्ही करून ठेवा आपण. स्टेप अप, स्टेप डाऊन आणि त्यांचा डिफरन्स एक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कारण त्याचे आणि याच्यावर काही न्यूमेरिकल्स पण येतात तुम्हाला. ओके, दॅट्स अ न्यूमेरिकल बेस्ड क्वेश्चन. म्हणजे डिरेक्टली प्रायमरी सेकंडरी कॉइल बद्दल विचारतात करंटमध्ये. ठीक आहे, आणि प्रायमरी ट्रान्सफॉर्मर मध्ये टर्न्स दिल्या जातात तुम्हाला. टर्न्स त्यांचे व्होल्टेज दिले जातात वॅटमध्ये. व्होल्टेज वॅट पॉवर दिले जाते आणि फाइंड द टोटल नंबर ऑफ टर्न्स विचारतात आणि व्होल्टेज गिवन आहे. गेट इट? व्होल्टेज गिवन. प्रायमरी सेकंडरी कॉइल दिले जातात. गेट इट? आणि नंतर पर्सेंट ऑफ द फ्लक्स पण विचारतात कधी कधी. ठीक आहे, तर असे क्वेश्चन असतात मोस्टली. ट्रान्सफॉर्मरची डायग्राम करून ठेवा. लेबर नीट लेवल डायग्राम ऑफ द ट्रान्सफॉर्मर. डायग्राम. गेट इट? नंतर सिंपल एसी जनरेटर अँड द वर्किंग. एसी जनरेटर, सिंपल एसी जनरेटर. सिंपल एसी जनरेटर. जनरेटर त्यांची डायग्राम, कन्स्ट्रक्शन, वर्किंग विचारतात. गेट इट? एसी जनरेटर. एसी जनरेटर म्हणजे काय आणि त्यांचं प्रिन्सिपल. एसी जनरेटर, सिंपल एसी जनरेटर, त्यांचं प्रिन्सिपल. ओके, बस एवढाच क्वेश्चन आहे. बस फिनिश. दिस इज EMI, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. बस एवढंच करा आपण. फॅरेडेज लॉ करा, लेन्स लॉ करा, ईडी करंट करा, सेल्फ इंडक्टन्स, म्युच्युअल इंडक्टन्स, सिंपल एसी जनरेटर आणि सिंपल एसी जनरेटर मध्ये त्याचे प्रिन्सिपल्स करा. प्रिन्सिपल्स, कन्स्ट्रक्शन, वर्किंग, स्टेप अप अँड स्टेप डाऊनचा डिस्टिंग्विश करून ठेवा. डिस्टिंग्विश इम्पॉर्टंट आहे. ओके, क्लिअर आहे? डिस्टिंग्विश. हा, काही डाऊट यामध्ये? दिस इज व्हेरी व्हेरी इझी पार्ट. क्लिअर आहे? इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. इज देयर एनी डाऊट? इंडक्टन्स करून ठेवा आपण. हा, इंडक्टन्सचे लहान लहान न्यूमेरिकल पण विचारतात त्यामध्ये. ठीक आहे, क्लिअर आहे? नेक्स्ट आहे द चॅप्टर नंबर 11, मॅग्नेटिक मटेरियल्स. मॅग्नेटिक मटेरियल्स. तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी. मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी इज इक्वल टू M डिवायडेड बाय H. हे करून ठेवा. मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी M डिवायडेड बाय H. दिस इज टू मच इम्पॉर्टंट फॉर्म्युला. ओके,
त्याच्यानंतर रिलेटिव्ह परमिटिव्ह अँड द मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी यांच्यामधलं रिलेशन म्हणजे म्यू आर इज इक्वल टू 1 प्लस मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी. ओके, मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी. त्याच्यानंतर एल इज इक्वल टू अँग्युलर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू ट्वाइस एम ओ into mass of electron divided by the E charge. Get it? Angular momentum of electron. take note करून ठेवा. Angular momentum charge given आहे, mass of electron पण given आहे. get it? आणि magnetic movement MO. so we have to calculate the angular momentum. mostly numerical असेच येतील. आणि gyromagnetic ratio very very important. gyromagnetic ratio याच्यावर तर भरपूर वेळा क्वेश्चन आहे. गॅरोमॅग्नेटिक रेशो इज इक्वल टू MO डिवायडेड बाय L. MO डिवायडेड बाय L. ऑर्बिटल मॅग्नेटिक मुवमेंट डिवायडेड बाय द L अँग्युलर मोमेंटम. गेट इट? इथं सॉल्व्ह करतो तुम्हाला. आणि हीच व्हॅल्यू तुम्ही अशी पण कॅल्क्युलेट करू शकता ना. दॅट्स मॅग्नेटिक ससेबिलिटी इज इक्वल टू म्यू आर -1. ओके, सेम फॉर्म्युला वापरायचा आहे. क्लिअर आहे? तर हे क्वेश्चन्स येतात. याच्यावर मॅग्नेटिक मटेरियल मध्ये हाच इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि याच्यावर न्यूमेरिकस, मोस्टली न्यूमेरिकस. अजून यामध्ये इम्पॉर्टंट फॉर्म्युला M इज इक्वल टू मॅग्नेटिक मोमेंट नेट व्हॅल्यू डिवायडेड बाय द V. get it? V value. The volume we have to calculate it here, and so it is AL M net divided by the AL orbital angular momentum. ते एक लक्षात ठेवा. आणि हा तर मी सांगितलंय तुम्हाला. तर दिस इज ऑल्सो अगेन यूज ॲज इन दिस वे. तर M इज इक्वल टू magnetic susceptibility into H. magnetic susceptibility into H. आणि gyromagnetic ratio व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हा. त्यामुळे प्लीज आपण ते नोट करून ठेवा. gyromagnetic ratio म्हणजे काय? ठीक आहे. तर हे मॅग्नेटिक मटेरियल मध्ये मोस्टली याच्यावरच न्यूमेरिकल येतात तुम्हाला. समजलं का? आणि अजून एक कोणता पार्ट असेल तर हा एक असेल MO मॅग्नेटिक मुवमेंट इज इक्वल टू EVR divided by the 2 करायला. ओके, मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ रिव्हॉल्विंग इलेक्ट्रॉन. मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ रिव्हॉल्विंग इलेक्ट्रॉन इज इक्वल टू EVR डिवायडेड बाय 2. त्यामध्ये तुम्हाला व्हेलॉसिटी स्पीड गिवन दिलं जाईल. त्याच्यानंतर रेडियस पण गिवन दिलं जाईल. रेडियस गिवन, स्पीड ऑल्सो गिवन, velocity given, V given है, R given है, E stand for the charge on electrons and divided by 2 करा. magnetic moment of revolving electron मिळेल. get it? this is very important formula. झालंय. आणि gyromagnetic ratio इम्पॉर्टंट आहे. gyromagnetic ratio हा सर्व ठिकाणी जर तुम्ही पेपर पाहिले तर अल्टरनेट इयरला क्वेश्चन आहे gyromagnetic रेशोचा. एक तर डेफिनेशन किंवा त्याचा न्यूमेरिकल. डेफिनेशन न्यूमेरिकल. गेट इट? आणि जे फॉर्म्युले दिलेत मी तुम्हाला एवढेच करून ठेवा. समजलं का? एवढेच करा. आणि मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी करून ठेवा. मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये करून ठेवा. गेट इट? म्हणजे दॅट्स M डिवायडेड बाय H मध्ये आणि न्यू आर -1 मध्ये. हे दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये करून ठेवा. बस, मोस्टली तसेच क्वेश्चन येतात. इंटेन्सिटी एक विचारतात. M स्टँड फॉर द इंटेन्सिटी. कधी कधी इंटेन्सिटी विचारतात. M व्हॅल्यू म्हणजे इंटेन्सिटी. तर प्लीज नोट करून ठेवा व्हॉट इज द M. कारण हे जे टर्म्स या टर्मचं जे दॅट्स अ मिनिंग आहे ते युजवर्ड मिनिंग आहे. लक्ष द्या. दिस इज स्टँडर्ड मिनिंग. सो व्हॉट इज द M? M स्टँड फॉर द मॅग्नेटिक. ओके सर, दिस इज द M. हा नोट करून ठेवा. इंटेन्सिटी ऑफ मॅग्नेटायझेशन. देन व्हॉट इज द V? व्हेलॉसिटी. R स्टँड फॉर रेडियस. दिस इज व्हॅल्यू गिवन. हे व्हॅल्यू गिवन असेल. and we have to calculate the magnetic moment of revolving electron. Formula EVR divided by 2.
आणि gyromatic रेशो MO divided by L. L stand for the orbital magnetic moment, angular momentum, particularly angular momentum. ओके, क्लिअर आहे सर्वांना? मॅग्नेटायझेशन एक विचारता मोस्टली क्वेश्चन थ्रू, पण दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. झालंय? तर हे करून ठेवा आपण सर्व, दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर यांचे एक्सप्रेशन विचारतात बोर मॅग्नेटॉनचे, आणि त्यांचं युनिट एक विचारतात, पण मॅग्नेटिक काही एवढे इम्पॉर्टंट नाही. मॅग्नेटिक ओके, दॅट्स हे एक विचारतात इंटेन्सिटी अँड द कोरिसिटिव्हिटी. हा एक नोट करून ठेवा आपण. इंटेन्सिटी अँड द कोरिसिटिव्हिटी. एक मार्कला, जस्ट 1 मार्क्स. हा एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे. मॅग्नेटिक दॅट्स हिजरनेस, हिस्टरनेस पण म्हणतात त्याला, मॅग्नेटिक हिस्टरनेस. गायरोमॅटिक रेशो इम्पॉर्टंट आहे, मी तर सांगितलं तुम्हाला. गायरोमॅटिक रेशो करून ठेवा आपण. गायरोमॅटिक रेशो, gyromatic ratio is equal to E divided by the, हा एक फॉर्म्युला करून ठेवा, 2 into mass of electron. हा पण करून ठेवा gyromatic ratio. gyromatic ratio MO divided by L मध्ये, हा एक करून ठेवा आपण. आणि MO म्हणजेच काय? MO म्हणजे EVR divided by 2. MO EVR divided by 2. हे करून ठेवा आपण. याच्यावर क्वेश्चन येतो तुम्हाला न्यूमेरिकल. मॅग्नेटिक इंटेन्सिटी, मॅग्नेटायझेशन ऑफ मटेरियल, एकदम लहान लहान पार्ट येतात हे क्वेश्चन थ्रू. नंतर पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक, हे तर जुने क्वेश्चन झाले. पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक माहिती ना, हा ते करू शकता आपण. ठीक आहे, तर ऍक्च्युली हे तुम्हाला इकडे पण आहे पहा, सॉलिड स्टेट मध्ये पॅरामॅग्नेटिक, नंतर डायमॅग्नेटिक. नाही, तुम्ही फेरोमॅग्नेटिक करून ठेवा, डायमॅग्नेटिक नका करू. ओके, डायमॅग्नेटिक नाही विचारणार, फेरोमॅग्नेटिक विचारणार तुम्हाला. दिस इज फेरोमॅग्नेटिक. मटेरियल, व्हॉट इज दिस मटेरियल, आणि त्यांचे एक्झाम्पल्स लिहायचे. गेट इट? त्यांचे एक्झाम्पल्स. त्याच्यानंतर अजून एक म्हणजे रिलेटिव्ह परमिबिलिटी, एक विचार, त्याच्यावर क्वेश्चन येतो. रिलेटिव्ह परमिबिलिटी, रिलेटिव्ह परमिबिलिटी. हा, मोस्टली याच्यावर न्यूमेरिकल इन, तुम्हाला न्यूमेरिकल करून ठेवायचं आहे. मॅग्नेटायझेशनचं त्यांचे युनिट, SI युनिट, डायमेन्शन्स, दिस इज व्हेरी इझी. डायमॅग्नेटिक मटेरियलच्या प्रॉपर्टीज करू शकता, फक्त प्रॉपर्टीज करा डायमॅग्नेटिकच्या. पण पॅरा आणि फेरोचे एक्झाम्पल्स करून ठेवा, एक्झाम्पल्स विचारतात तुम्हाला. गेट इट? तसे करताना स्टडी सर्वांचीच करून ठेवा, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक, आणि डायचे पण करून ठेवा. डायमॅग्नेटिक पण मोस्टली फेरोमॅग्नेटिकच विचारते ना. त्यांच्या प्रॉपर्टीज आणि एक्झाम्पल्स, प्रॉपर्टीज विथ एक्झाम्पल्स. रिलेटिव्ह परमिबिलिटी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, हा एक पार्ट तुम्ही करू शकता, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि टॉर्क ऍक्टिंग ऑन मॅग्नेटिक डायपोल, हे करून ठेवा आपण. टॉर्क ऍक्टिंग ऑन मॅग्नेटिक डायपोल. गेट इट? आणि त्यांचा वेक्टर फॉर्म मधलं इक्वेशन, हा व्हेरी इम्पॉर्टंट. वेक्टर फॉर्म मधलं इक्वेशन पाहिजे, वेक्टर फॉर्म, वेक्टर फॉर्म इक्वेशन. बस डिरेक्टली नोट केलं तरी चालेल. वेक्टर फॉर्म मधलं डायरेक्ट टॉर्क ऍक्टिंग ऑन मॅग्नेटिक डायपोल, हे डायरेक्ट इक्वेशन तुम्ही लिहिलं तरी चालेल. 2 मार्क्स साठी, दिस इज फॉर 2 मार्क्स.
येस दॅट्स इट. तर एवढा पार्ट इम्पॉर्टंट आहे. मॅग्नेटिक मटेरियलसाठी काय इम्पॉर्टंट आहे, तर एम डिवायडेड बाय एच मॅग्नेटिक ससेप्टिबिलिटी, त्याच्यानंतर ऑर्बिटल मॅग्नेटिक मोमेंटम एल इज इक्वल टू फॉर्म्युला गॅरोमॅटिक रेशो, आणि गॅरोमॅटिक रेशो फिक्स क्वेश्चन येईल तुम्हाला. एक तर तो ई डिवायडेड बाय टॉईस एम ई मध्ये येईल किंवा एमओ डिवायडेड बाय एल मध्ये येईल. रेंटिव्हिटी कोर्सिटिव्हिटी यांच्या डेफिनेशन, मॅग्नेटिक हिजरनेस एक विचारतं, हिस्टरनेस. ओके, तर हे करून ठेवा आपण. चालेल, बस दॅट्स इट. आणि त्याच्यानंतर हे तर सांगितलं मी तुम्हाला कोणता पॅरामॅटिक, फेरोमॅटिक, डायमॅटिक, त्यांच्या प्रॉपर्टीज, एक्झाम्पल्स, रिलेटिव्ह परमिबिलिटी आणि टॉर्क ऍक्टिंग ऑन द मॅग्नेटिक डायपोल, त्यांचं वेक्टर फॉर्म मधलं इक्वेशन. गेट इट, वेक्टर फॉर्म इक्वेशन. हा, काही डाऊट यामध्ये? इज देयर एनी डाऊट्स? ओके, प्लीज नोट करून ठेवा आपण हे. आता तुम्ही अभ्यास करताना तर हेच क्वेश्चन करा, जे क्वेश्चन मी देतो आता तुम्हाला, तर प्लीज ते क्वेश्चन फॉलो करा, तर पेपर तुम्हाला इझी जाईल. दिस इज टू मच इझी. ओके, नेक्स्ट चॅप्टर नंबर 10th, मॅग्नेटिक फील्ड. ड्यू टू electric if current, number 10th number chapter. Okay, then the very very important, याच्यामध्ये तर तुम्हाला एक लहान लहान डेफिनेशन विचारतात. त्याच्यामध्ये टोराइड म्हणजे काय, डिफाईन टोराइड, व्हॉट इज टोराइड, त्याच्यानंतर टोराइड नंतर सोलेनाइड, लहान लहान डेफिनेशन्स या. हो, तुम्हाला माहित असतं पण ते हाऊ टू राईट, ते एक इम्पॉर्टंट आहे. नंतर लॉरेन्स फोर्स एक विचारतात, लॉरेन्स फोर्स, जस्ट डेफिनेशन, डेफिनेशन करून ठेवायचं आपण. आणि न्यूमेरिकल, एक काही पार्ट न्यूमेरिकल थ्रू येतो, ते करून ठेवा आपण. मॅग्नेटिक फील्ड ऑफ द टोराइड विचारतात न्यूमेरिकल मध्ये, सिलिनॉइड, टोराइड नोट केलं तर त्यांनी. ओके, त्यामुळे करून ठेवा आपण. त्यांचे लेंग्थ दिले जातात, लेंग्थ करंट, ओके करंट पण दिले जातात, टर्न्स पण दिले जातात. त्यांचे लेंग्थ दिले जातात, रेडियस दिले जातात, टर्न्स दिले जातात आणि करंट दिला जातो. आणि देन तुम्हाला मॅग्नेटिक फील्ड विचारतात, मॅग्नेटिक फील्ड त्यांचं मॅग्निट्यूड. ओके, तर अशा टाईपचे क्वेश्चन्स मोस्टली. तर ह्या टाईपच्या क्वेश्चन मध्ये करा. टर्न्स गिवन आहे, करंट गिवन आहे, व्होल्टेज गिवन आहे, ऑल दिस. ओके, सायक्लोट्रॉनचा एक हे एक विचारता, कारण हा एक ऍडव्हान्स कन्सेप्ट आहे सायक्लोट्रॉन. सायक्लोट्रॉन IMP करा आपण, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सायक्लोट्रॉन, सायक्लोट्रॉनचं ओके प्रिन्सिपल अँड द वर्किंग करून ठेवा. सायक्लोट्रॉन व्हेरी इम्पॉर्टंट, प्रिन्सिपल आणि वर्किंग. हा क्वेश्चन 2 किंवा 3 मार्क्ससाठी. प्रिन्सिपल, वर्किंग, सायक्लोट्रॉन मोस्टली क्वेश्चन असेल तो. सायक्लोट्रॉन, व्हॉट इज सायक्लोट्रॉन, त्यांचं प्रिन्सिपल आणि वर्किंग्स, आणि कोणते फॅक्टर्स डिपेंड आहे सायक्लोट्रॉनच्या फ्रिक्वेन्सीला. गेट इट, सायक्लोट्रॉन फ्रिक्वेन्सी डिपेंड्स, फॅक्टर्स डिपेंड, फॅक्टर्स. ओके, सायक्लोट्रॉन फ्रिक्वेन्सी. गेट इट. याच्यानंतर ओके मुव्हिंग कॉइल गॅनोमीटर एक विचारतात, पण ऍक्च्युअली तुम्हाला हा प्रॅक्टिकलला पण आहे, त्यामुळे हा क्वेश्चन तिकडे पण विचारतात. मुव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर, मुव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर. आणि अजून एक लॉ एक विचारतात, बायोट सॅवर्ट्स लॉ. जनरली मोस्टली पेपर सेटरचा हाच माइंडसेट असतो की एक तर टोराइड सिलिनॉइडच्या डेफिनेशन विचारा किंवा नाहीतर मग बायोट सेवर्टचा लॉ विचारा. गेट इट. हां, आणि ओके सायक्लोट्रॉनचा एक क्वेश्चन असतो त्यामध्ये. ओके सायक्लोट्रॉनचा मोशन, त्याचा फॉर्म्युला पण विचारतात. ओके, आणि लूप्स आणि टर्न्स दिले जातात तुम्हाला. गेट इट. रेडियस गिवन आहे, करंट पण गिवन दिला जातो, त्याच्यानंतर डिस्टन्स दिले जातात तुम्हाला. मॅग्नेटिक मुवमेंट एक विचारतात, मोस्टली मॅग्नेटिक मुवमेंट.
हा ओके लॉ करून ठेवा कोणता बायोट सॅवर्ट्स लॉ. बायोट सॅवर्ट्स लॉ टू मच इम्पॉर्टंट आहे. बस एवढंच करून ठेवा. या चॅप्टर मध्ये हाच पार्ट इम्पॉर्टंट आहे. गेट इट. मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू द इलेक्ट्रिक करंट, टोराइड, सोलोनाइड, लॉरेन्स फोर्स, मुव्हिंग कॉइल गॅल्व्हनोमीटर, बायोट सॅवर्ट्स लॉ, सायक्लोट्रॉन. आणि सायक्लोट्रॉनचं प्रिन्सिपल, वर्किंग आणि फॅक्टर्स करून ठेवा. गेट इट. आणि त्याची फ्रिक्वेन्सी आणि न्यूमेरिकल. याच्यावर एक न्यूमेरिकल तर येतोच ना. न्यूमेरिकल मध्ये टर्न्स दिला जातात, करंट दिला जातो, करंट गिव्हन. ओके नेक्स्ट चॅप्टर. तर नंबर 9th करंट इलेक्ट्रिसिटी. हा चॅप्टर टू मच इझी चॅप्टर आहे. 9th नंबर करंट इलेक्ट्रिसिटी. करंट इलेक्ट्रिसिटी. करंट इलेक्ट्रिसिटी. सीबीएसई ला हा पार्ट ओके एकच इन्क्लूड केलेला आहे. तुमच्या सिलेबस मध्ये हा हाफ केलेला आहे. ओके गेट इट. म्हणजे डिवाइड केलं झालेला आहे. तर व्हेरी इम्पॉर्टंट किरचॉफचे दोन्ही पण लॉ, फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ. सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगेन मी तुम्हाला, किरचॉफ लॉ करून ठेवा आपण. किरचॉफ लॉ. किरचॉफ लॉ. आणि किरचॉफ लॉ मध्ये जो फर्स्ट लॉ आहे, दिस इज द फर्स्ट लॉ. फर्स्ट लॉ हा करंट लॉ आहे. फर्स्ट लॉ इज द करंट लॉ. आणि सेकंड लॉ करून ठेवा आपण. सेकंड लॉ IMP आहे तो व्होल्टेज लॉ आहे. दिस इज द व्होल्टेज लॉ. फर्स्ट लॉ करंट लॉ आहे आणि सेकंड लॉ हा व्होल्टेज लॉ आहे. तर दोन पैकी एक तर नक्कीच विचारतात ना. दोन पैकी एक, करंट लॉ किंवा व्होल्टेज लॉ. गेट इट. एक मार्कला विचारतात स्टेटमेंट, कारण ऑलरेडी ते माहिती तुम्हाला बेसिक आहे, पण ऍटलीस्ट यू शुड नो दिस वन. समजलं का? पोटेन्शियल ग्रेडियंट म्हणजे काय हे एक विचारतात तुम्हाला. पोटेन्शियल ग्रेडियंट. व्हॉट इज मीन बाय पोटेन्शियल ग्रेडियंट? पोटेन्शियल ग्रेडियंट त्याच्या नावातच आहे पोटेन्शियल ग्रेडियंट. गेट इट. करून ठेवा. पोटेन्शियल ग्रेडियंट डेफिनेशन डिफाईन. आणि ऑन विच फॅक्टर पोटेन्शियल ग्रेडियंट डिपेंड्स. गेट इट. असं एक विचारतात तुम्हाला. SI युनिट विचारतात. म्हणजे काय काय करायचंय तुम्हाला, डेफिनेशन करायचंय. SI युनिट एक करायचंय. पोटेन्शियल ग्रेडियंटचं डेफिनेशन SI युनिट आहे. गेट इट. पोटेन्शियोमीटर एक करा. पोटेन्शियोमीटर तुम्ही प्रॅक्टिकलला केलीच असणार आहे. पोटेन्शियोमीटर. पोटेन्शियोमीटर आणि पोटेन्शियोमीटरचा यूज करून ठेवा. यूज एक यूज कोणता पण एक यूज करून ठेवा आपण पोटेन्शियोमीटरचा. गेट इट. आणि न्यूमेरिकल टाइप मध्ये तुम्हाला रेजिस्टन्स दिला जातो. गेट इट. आणि व्होल्टेज दिलं जातं आणि इंटरनल रेजिस्टन्स पण दिला जातो. गेट इट. वी हॅव टू कॅल्क्युलेट द कनेक्ट. दॅट्स अ रीडिंग कॅल्क्युलेट. व्होल्ट तुम्हाला व्होल्टेज विचारलं जातं. गेट इट. आणि सेलचा EMF पण दिला जातो. 6 व्होल्ट असेल मे बी. मोस्टली 6 व्होल्टच देतात तुम्हाला. गेट इट. सेलचं पोटेन्शियल EMF 6 व्होल्ट देतात आणि तुम्हाला विचार व्होल्टमीटरची रीडिंग काय. तर एक लक्षात ठेवा, जे गिव्हन दिले त्याच्यापेक्षा व्हॅल्यू कमीच येते. लक्ष द्या. म्हणजे जर का तुमची सेलच 6 व्होल्टची असेल तर तुमचं रीडिंग 6 पेक्षा हायर कधीच नसणार ना. हो की नाही. त्याच्यापेक्षा कमीच असणार आहे. तरी मुलं अँसर काहीतरी 6.5 7 काढतात, 8 काढतात. ओके दिस इज रॉंग. जर का सेलचं EMF 6 व्होल्ट असेल तर युअर अँसर शुड बी लेस दॅन द 6 व्होल्ट. गेट इट. तर लक्षात ठेवाय. मी तुम्हाला रेजिस्टन्स दिला जातो. व्होल्टमीटरचा रेजिस्टन्स दिला जाईल, इंटरनल रेजिस्टन्स पण दिला जाईल आणि तुम्हाला सेलचं पोटेन्शियल दिलं जाईल. सेलचं पोटेन्शियल 6 व्होल्ट आहे. स्टँडर्ड व्हॅल्यू ऍक्च्युअली, कारण लॅबमध्ये मोस्टली 6 व्होल्टचीच बॅटरी वापरतात. माहिती ना. दॅट्स सिरीज मधले 3 सेल वापरतात, म्हणजे 6 व्होल्ट बॅटरी. इन सॉल्व्ह करता क्वेश्चन. आणि पोटेन्शियोमीटर आहे आणि पोटेन्शियोमीटर पोटेन्शियल ग्रेडियंट आहे आणि त्याचे फॅक्टर्स कोणा अफेक्ट आहे. फॅक्टर्स ओके दॅट्स डज द पोटेन्शियल ग्रेडियंट ऑफ द वायर डिपेंड्स. गेट इट. तर हे नोट करून ठेवा. पोटेन्शियल ग्रेडियंट, फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, करंट लॉ, व्होल्टेज लॉ दोन्ही पण. तर दोन्ही दोन पैकी एक तर नक्कीच विचारणार तुम्हाला. त्याच्यानंतर जनरली एक डिफरन्स विचारला जातो. मोस्ट ऑफ टाइम हे दोन डिफरन्स तर शुअरच विचारतात एक्झाम मध्ये. डिफरन्स विचारले जातात याच्यामध्ये. ठीक आहे, मी इकडे नोट करून ठेवीन. डिफरन्स. डिफरन्स मध्ये इव्हन हा प्रॅक्टिकलला पण विचारला असेल तुम्हाला. पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटर. पोटेन्शियोमीटर अँड व्होल्टमीटर.
डिफरन्स विचारता, पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटर मधला डिफरन्स किंवा ॲमीटर आणि व्होल्टमीटर मधला डिफरन्स. ॲमीटर अँड व्होल्टमीटर, तर ह्या दोघांमधला डिफरन्स. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. नंतर पोटेन्शियोमीटरचे डिसएडव्हान्टेज हे करून ठेवा आपण. यूज नंतर डिसएडव्हान्टेजेस. व्हॉट आर द डिसएडव्हान्टेजेस ऑफ पोटेन्शियोमीटर? नल पॉइंट एक देतात तुम्हाला एंड पॉइंटला, आणि नंतर आर आणि एच च्या व्हॅल्यू देतात तुम्हाला, त्यांचा रेशो काय असेल. गेट इट. आणि मोस्टली जर का तुम्हाला नल पॉइंट जर का फॉर एक्झाम्पल समजा का दॅट्स 80 ला असेल किंवा 60 ला असेल, तर आर आणि एच चा रेशो काय असू शकेल, म्हणजे लेफ्ट अँड राईट साईडचे रेजिस्टन्स मीटर ब्रिज मध्ये. गेट इट. तर अशा टाईपचा एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला. नंतर विस्टोम ब्रिज बद्दल एक क्वेश्चन येतो, विस्टोम ब्रिज. तर ते एक नोट करून ठेवा आपण. पण याच्यावर न्यूमेरिकल येतो, मोस्टली न्यूमेरिकल. विस्टोम ब्रिज साठी फक्त न्यूमेरिकलच करून ठेवा. न्यूमेरिकल मध्ये तुम्हाला रेजिस्टन्स दिले जातील, मोस्टली 4 रेजिस्टन्स देतात, 4 रेजिस्टन्स, आणि त्याच्यानंतर ते कनेक्टेड केलेत. गेट इट. आणि त्यांचा बॅलन्सिंग नेटवर्कचा विचारतात. ओके. पोटेन्शियल ग्रेडियंट इम्पॉर्टंट आहे, ते एक लक्षात ठेवा. डायग्राम एक विचारतात, पण डायग्राम तुम्ही प्रॅक्टिकलला पण ड्रॉ केला. हा चॅप्टर टू मच इझी आहे. गेट इट. कारण पूर्ण प्रॅक्टिकल बेस्ड चॅप्टर आहे आणि हा बेसिक आहे. इव्हन याचा हा पार्ट तुम्हाला 11th मध्ये पण आहे. सीबीएसई मध्ये हा एकत्र होल द वन चॅप्टर करून ठेवला आहे. ओके. अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इंटरनल रेजिस्टन्स, हाऊ टू डिटरमाइन द इंटरनल रेजिस्टन्स बाय युजिंग द पोटेन्शियोमीटर, हे करून ठेवा आपण. इंटरनल रेजिस्टन्स बाय पोटेन्शियोमीटर. बाय पोटेन्शियोमीटर एक्सपेरिमेंट. ओके. ते करून ठेवा आपण. पोटेन्शियोमीटरचा यूज टू मच इम्पॉर्टंट आहे. यूजच करून ठेवा आपण. यूज अँड डिसएडव्हान्टेज. आणि वाय पोटेन्शियोमीटर इज प्रिफर ओव्हर द व्होल्टमीटर, हे करून ठेवा. वाय पोटेन्शियोमीटर इज प्रिफर ओव्हर द व्होल्टमीटर. हा एक क्वेश्चन समजलं का? वाय पोटेन्शियोमीटर इज preferred over a voltmeter for measuring EMF. Get it? हा एक क्वेश्चन करून ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. क्लिअर आहे? बस करंट इलेक्ट्रिसिटी मध्ये एवढंच पार्ट करा. करंट इलेक्ट्रिसिटी मध्ये टू मच इम्पॉर्टंट फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, किरचॉफचे दोन्ही लॉ. करंट लॉ, फर्स्ट लॉ किरचॉफ लॉ, फर्स्ट लॉ किरचॉफचा करंट लॉ आहे, सेकंड लॉ व्होल्टेज लॉ आहे. पोटेन्शियल ग्रेडियंट, त्याचे डेफिनेशन, त्याचं एसआय युनिट. पोटेन्शियोमीटर, त्याचा यूज, त्याचा डिसएडव्हान्टेजेस, आणि वाय द पोटेन्शियोमीटर इज अ प्रिफर्ड ओव्हर अ व्होल्टमीटर फॉर मेजरिंग EMF, आणि हाऊ टू कॅल्क्युलेट द इंटरनल रेजिस्टन्स बाय युजिंग द पोटेन्शियोमीटर. आणि त्याच्यानंतर विस्टोम ब्रिजचं एक्सपेरिमेंट, आणि त्यांच्यावर न्यूमेरिकल येतात मोस्टली. ओके. बॅलन्सिंगचेच विचारतात. 4 रेजिस्टन्स दिले जातील तुम्हाला, 4 रेजिस्टन्स. सॉल्व न्यूमेरिकल करा आपण. सॉल्व न्यूमेरिकल करून ठेवा. विस्टोम ब्रिज साठी सॉल्व न्यूमेरिकल्स करा. ॲमीटर आणि व्होल्टमीटरचा डिफरन्स, पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटरचा डिफरन्स. आय होप हे तुमचं प्रॅक्टिकल थ्रू झालं असणार आहे, कारण प्रॅक्टिकलला तुम्हाला हाही सर्व आहे. ओके. त्यामुळे हा चॅप्टर एकदम क्विक फिनिश करा. हो, हार्डली हाफ अन आवर, नियरली दॅट्स हाफ अन आवर मध्ये हा चॅप्टर फिनिश होऊ शकते. गेट इट? मी रिवाइज थ्रू रिव्हिजन करायचं असेल तर अर्ध्या चॅप्टर मध्ये हा होऊ शकेल. गेट इट? कम्प्लिटेड. नेक्स्ट नंबर 8, इलेक्ट्रोस्टॅटिक्स. इलेक्ट्रोस्टॅटिक्स साठी
दॅट्स अ कॅपॅसिटन्स करून ठेवा. कॅपॅसिटन्स ऑफ द कॅपॅसिटर. गेट इट. याच्यावर एक क्वेश्चन विचारतात तुम्हाला, पण मोस्टली याचे डायलेक्ट्रिक पोलरायझेशन करून ठेवा आपण हा. डायलेक्ट्रिक पोलरायझेशन. व्हॉट इज मीन बाय द डायलेक्ट्रिक पोलरायझेशन. डायलेक्ट्रिक पोलरायझेशन हा हे करून ठेवा आपण. गेट इट. तर हे एक इम्पॉर्टंट आहे. तर याच्यानंतर दॅट्स इक्विपोटेन्शियल सरफेस एक विचारतात तुम्हाला. व्हॉट इज मीन बाय द इक्विपोटेन्शियल सरफेस. व्हॉट इज मीन बाय द इक्विपोटेन्शियल सरफेस म्हणजे काय, डायलेक्ट्रिक पोलरायझेशन म्हणजे काय, एक लहान लहान क्वेश्चन तुम्हाला विचारतात. गेट इट. आणि त्याच्यानंतर लिनियर आयसोट्रोपिक डायलेक्ट्रिक्स पण विचारतात तुम्हाला. एक लिनियर आयसोट्रोपिक डायलेक्ट्रिक्स हे करून ठेवा. ओके. डायलेक्ट्रिक्स. आणि यांच्यावर न्यूमेरिकल विचारताना तो तुम्हाला इलेक्ट्रिक फील्ड आहे. ओके. हे विचारतं. व्होल्टेज गिवन जाईल तुम्हाला. इलेक्ट्रॉन व्होल्ट देतात मोस्टली. पर्टिक्युलरली 2 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे. गेट इट. अशी व्हॅल्यू दिली जातात. मोस्टली 2 देतात व्हॅल्यू याच्यामध्ये. सॉल्व न्यूमेरिकल करून ठेवा आपण. ओके. म्हणजे हा फॉर्म्युला इज इक्वल टू व्ही डिवायडेड बाय द डी. गेट इट. व्ही डिवायडेड बाय द डी. ओके. त्याचा फ्री पाथ दिला जातो तुम्हाला मीटरमध्ये. आणि फाइंड द इलेक्ट्रिक फील्ड. तर इलेक्ट्रिक फील्ड विचारतो तुम्हाला. गेट इट. इलेक्ट्रिक फील्ड. तर दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड. व्ही डिवायडेड बाय डी. गेट इट. हा, काही डाऊट यामध्ये? नोट करून ठेवा आपण सर्व. मेक अ वन नोट. प्रिन्सिपल ऑफ कॅपॅसिटर एक क्वेश्चन विचारतो. प्रिन्सिपल ऑफ द कॅपॅसिटर. प्रिन्सिपल करून ठेवायचं. प्रिन्सिपल कॅपॅसिटरचे प्रिन्सिपल. आणि पोलार नॉन पोलार डायलेक्ट्रिक्स. पोलार अँड नॉन पोलार डायलेक्ट्रिक्स. आणि सो मेनी टाइम्स याच्यावर क्वेश्चन विचारला गेलेला आहे. वॅन्डेग्राफ जनरेटर. त्यामुळे हे IMP करा आपण. वॅन्डेग्राफ जनरेटर. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. IMP करून ठेवा आपण याला. वॅन्डेग्राफ जनरेटर. त्याची डायग्राम इम्पॉर्टंट आहे, लक्षात द्या. डायग्राम टू मच इम्पॉर्टंट आहे. डायग्राम प्रिन्सिपल. वॅन्डेग्राफची डायग्राम करून ठेवा. पोलर नॉन पोलर डायलेक्ट्रिक्स करून ठेवा. कॅपॅसिटर तर तुम्ही करणार सिरीज मध्ये असेल. गेट इट. सिरीज मध्ये आणि दॅट्स पॅरलल मध्ये. कॅपॅसिटर करून ठेवा. कॅपॅसिटर सिरीज मध्ये आणि पॅरलल मध्ये. न्यूमेरिकल यांच्यावर न्यूमेरिकल्स विचारतात. सॉल्व न्यूमेरिकल करून ठेवा. सॉल्व न्यूमेरिकल्स. वॅन्डेग्राफचं कन्स्ट्रक्शन एक इम्पॉर्टंट आहे. कन्स्ट्रक्शन एक विचारतात. कन्स्ट्रक्शन. आणि एनर्जी स्टोअर इन द कंडेन्स. दॅट्स अ चार्ज कंडेन्सर. एनर्जी स्टोअर इन एक्सप्रेशन थ्रू. एनर्जी स्टोअर इन चार्ज कंडेन्सर. एनर्जी स्टोअर इन चार्ज कंडेन्सर. आणि याचं एक्सप्रेशन करा आपण. दिस इज एक्सप्रेशन. एक्सप्रेशन इम्पॉर्टंट आहे. डिफरंट फॉर्म्स मध्ये. एक्सप्रेशन इन डिफरंट फॉर्म. ओके. नोट केले सर्वांनी?
ओके, पोलार नॉन पोलार करून ठेवा, व्हेरी इम्पॉर्टंट आहे. पोलार नॉन पोलार एक विचारतात. कॉम्बिनेशन करून ठेवा दोन्ही, सिरीज मध्ये आणि पॅरलल मध्ये. ओके, आणि हा एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला, एक्सप्रेशन फॉर पोटेन्शियल एनर्जी डायपोल इन एक्सटर्नल फील्ड. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. पोटेन्शियल एनर्जी एक्सप्रेशन विचारतात मोस्टली. एक्सप्रेशन फॉर पोटेन्शियल एनर्जी, एक्सप्रेशन फॉर potential energy of a dipole in an external field in an external field. Expression for potential energy of a dipole in an external field. हे करून ठेवा, व्हेरी इम्पॉर्टंट. आणि पॅरलल आणि तुम्ही सिरीज तर करणारच आहे ना, पॅरलल सिरीज तर करणारच आहे. कॅपॅसिटन्स टू, ठीक आहे, कॅपॅसिटन्सचं एक्सप्रेशन दोन्ही पण सिरीज मध्ये पण करा आणि पॅरलल करा. सिरीज मध्ये करा, पॅरलल मध्ये पण करून ठेवा. बस एवढंच करा आपण. येस, दॅट्स इट. तर इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये इम्पॉर्टंट पार्ट हाच आहे की कॅपॅसिटन्स सिरीज मध्ये पॅरलल मध्ये त्यांचे न्यूमेरिकल. तर मोस्टली त्याच्यावर क्वेश्चन न्यूमेरिकल येतात सिरीज मध्ये आणि पॅरलल मध्ये. त्याच्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट डायलेक्ट्रिक पोलरायझेशन डेफिनेशन, इक्विपोटेन्शियल सर्फेसेस म्हणजे काय, नंतर लिनियर आयसोट्रोपिक डायलेक्ट्रिक्स आणि एक न्यूमेरिकल E इज इक्वल टू व्ही डिवायडेड बाय डी चा. ओके, तो एक करून ठेवा, चालेल. आणि पोलर आणि नॉन पोलर डायलेक्ट्रिक्स आणि वेंडेग्राफ जनरेटर, याच्यावर तर सो मेनी टाइम्स क्वेश्चन आहे. वेंडेग्राफ जनरेटर, ठीक आहे, वेंडेग्राफ जनरेटर करून ठेवा, तो IMP. हां, त्याची डायग्राम इम्पॉर्टंट आहे, कन्स्ट्रक्शन वर्किंग डायग्राम प्रिन्सिपल, ते करून ठेवा आपण. ओके, क्लिअर आहे. कंप्लीटेड चॅप्टर नंबर 8. इज देयर एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू चॅप्टर नंबर 8 बद्दल? काही डाऊट असेल तर विचारा प्लीज. नंबर 8. नेक्स्ट इज दॅट्स वेव्ह ऑप्टिक्स. तर वेव्ह ऑप्टिक्स हा एक मुलांना अवघड वाटणारा चॅप्टर आहे, कारण थोडं दॅट्स लाईट रिफ्रॅक्शन, गेट इट, डिफ्लेक्शन, इंटरफरन्स, सो मेनी लाईट फिनॉमिना, पण दिस इज टू मच बेसिक ऑल्सो. वेव्ह ऑप्टिक्स, क्लिअर. नोट झाले सर्वांचं? मागचे पार्ट नोट झालेत का सर्वांचे? इम्पॉर्टंट क्वेश्चन नोट करून घ्या सर्व, जे क्वेश्चन IMP ते नोट करून घ्या सर्वांनी. सो मेनी टाइम ज्याच्यावर क्वेश्चन आहे. आय होप की तुम्हाला पण माहित असेल की मी कोणत्या क्वेश्चन बद्दल बोलतोय. यंग डबल स्लिट एक्सपेरिमेंट, व्हेरी इम्पॉर्टंट. यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट, हे करून ठेवा आपण. गेट इट. हां, हे इम्पॉर्टंट आहे. आणि पाथ डिफरन्ससाठी, पाथ डिफरन्स एक्सप्रेशन इम्पॉर्टंट, हाच पार्ट आहे यामध्ये. त्याच्यानंतर दॅट्स अ हायजेन्स प्रिन्सिपल, स्टेट अँड एक्सप्लेन हायजेन्स प्रिन्सिपल. याच्यावर एक भरपूर वेळा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. हायजेन्स प्रिन्सिपल IMP करा आपण याला. हायजेन्स प्रिन्सिपल व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. स्टेट अँड एक्सप्लेन हायजेन्स प्रिन्सिपल. मोस्टली स्टेटमेंटलाच विचारतात 1 मार्कला. And if you able to state it, then it is very easy to explain it.
यानंतर न्यूटन्स कॉर्पुस्क्युलर थेअरी. न्यूटन कॉर्पुस्क्युलर थेअरी. गेट इट. आणि यांचे पॉस्टुलेट्स. क्वेश्चन असाच येतो, गिव्ह द पॉस्टुलेट्स ऑफ द न्यूटन कॉर्पुस्क्युलर थेअरी. एनी टू पॉस्टुलेट्स. ज्यांना मोस्टली दोनच विचारतात, 2 मार्कला 2. कारण क्वेश्चन 3 मार्कला गेला का मग याच्यावर एक न्यूमेरिकल सेट नाही करता येत ना मोस्टली, त्यामुळे हा डिफिकल्टी तयार होते. जर क्वेश्चन 3 मार्कला याला सेट केला तर मग 2 मार्कचा एक न्यूमेरिकल टाकतो तो फक्त. पण मग 2 मार्कला ठेवला तर यस, एक मार्कचा एक व्हेरी शॉर्ट मध्ये जाईल आणि एक 2 मार्कचा जाईल. गेट इट. सब क्वेश्चन मध्ये, सेक्शन डी मध्ये. त्यामुळे हा विचार केला जातो. ओके. यंग डबल स्लिट एक्सपेरिमेंट टू मच इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. नंतर डिफ्रॅक्शन मध्ये डिफरन्स करून ठेवा आपण एक, कोणता? फ्रेझनेल अँड द फॉरेनहॉफ. डिफरन्स. डिफरन्स हा करून ठेवा आपण. डिफरन्स मध्ये फ्रेझनेल अँड फॉरेनहॉफ डिफ्रॅक्शन. डिफरन्स इंपॉर्टंट आहे. दिस इज IMP डिफरन्स. फ्रेझनेल अँड द फॉरेनहॉफ डिफ्रॅक्शन. हायजेन प्रिन्सिपल हे करून ठेवा आपण. हायजेन प्रिन्सिपल पाठच करून टाका डायरेक्ट आता. हो, ज्या मुलांचं झालं असेल यस व्हेरी गुड, पण ज्यांचं नसेल त्यांनी पाठच करून टाका. हायजेन प्रिन्सिपल आणि फ्रेझनेल आणि फॉरेनहॉफचे डिफ्रॅक्शनचे ऍटलीस्ट यू शुड एबल टू राईट द 4 पॉइंट्स. विल गेट द 2 मार्क्स. ओके. त्याच्यानंतर स्टेडी अँड डिफाईन. इंटरफरन्स पॅटर्न. IMP करायला. स्टेडी अँड डिफाईन्ड इंटरफरन्स पॅटर्न. एक क्वेश्चन डिफ्रॅक्शनचा येतो, एक इंटरफरन्सचा येतो. लक्ष द्या. एक क्वेश्चन जर का डिफ्रॅक्शनचा ठेवला तर एक इंटरफरन्सचा ठेवायच लागतो. त्यामुळे त्यापैकी हा एक इम्पॉर्टंट आहे. डिफ्रॅक्शन मध्ये फ्रेझनेल आणि फॉरेनहॉफ आहे ना, त्यामुळे त्याचा डिफरन्स होऊन जाईल. आणि डबल स्लिट एक्सपेरिमेंट मध्ये इंटरफरन्स एक होऊन जाईल. गेट इट. डबल स्लिट मध्ये. आणि वेल डिफाईन्ड आणि स्टेडी, दॅट्स इंटरफरन्स. वेल डिफाईन्ड तिथे नोट करून ठेवा आपण. वेल डिफाईन्ड आणि स्टेडी इंटरफरन्स पॅटर्न. कधी कधी असं पण नोट केलं जातं, स्टेडी अँड वेल डिफाईन्ड इंटरफरन्स पॅटर्न. नंतर फ्रेझनेल एक कोणता बायप्रिझम एक्सपेरिमेंट एक विचारतात, पण तो नका करू, डिफरन्सच करून ठेवा आपण. ठीक आहे. फ्रेझनेलचा बायप्रिझमचा एक्सपेरिमेंट. फ्रेझनेल बायप्रिझम एक्सपेरिमेंट. मोस्टलीची डायग्रॅम विचारतात. रे डायग्रॅम. तर रे डायग्रॅम मध्ये हीच डायग्रॅम एक इम्पॉर्टंट आहे. रे डायग्रॅम. तर जनरली एक रे डायग्रॅम, एक सर्किट डायग्रॅम, काही ग्राफ्स असतात. गेट इट. काही ग्राफ्स थ्रू क्वेश्चन येतील. नंतर रे डायग्रॅम, सर्किट डायग्रॅम तर करंट इलेक्ट्रिसिटी मध्ये इम्पॉर्टंट आहे. आणि न्यूटन कॉर्पुस्क्युलर थेअरी मी तुम्हाला IMP दिलेली आहे, तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. न्यूटन कॉर्पुस्क्युलर थेअरी पॉस्टुलेट्स. 2 मार्क्ससाठी. 2 मार्क्ससाठी 2च पॉस्टुलेट लिहा. जास्त लिहू नका, जे करेक्ट आहे तेच लिहा आणि इम्पॉर्टंट लिहा प्लीज. हो, म्हणजे ऍटलीस्ट तुम्हाला 2 मार्क्स तिथे मिळतील. गेट इट. नंतर PP लाईट, ते तर इझी. अनपोलराइज लाईट त्याच्यावर क्वेश्चन नसेलच तुम्हाला, कारण हा चॅप्टरच ओके लो वेटेज मध्ये. आणि दुसरी गोष्ट की सो मेनी पार्ट्स इन्क्लूड करायला लागतो ह्यामध्ये, कारण एक न्यूमेरिकल पण येतो त्यामध्ये. गेट इट. फ्रेझनेलचा बायप्रिझम करा आणि फॉरेनहॉफचा एक सिंगल स्लिटचा एक डायग्राम आहे पहा, तो एक करून ठेवा. फॉरेनहॉफचा एक करून ठेवा आपण. फॉरेनहॉफवर
diffraction at single slits. सिंगल स्लिट. हा, याची पण रे डायग्राम करून ठेवा. रे डायग्राम आणि याचं एक एक्सप्रेशन आहे पहा. एक्सप्रेशन फॉर विट of the central bright fringe. Width of the central bright fringe. हे करून ठेवा आपण. बस दॅट्स इट. गेट इट. व्हेरी इझी. तर वेव्ह ऑप्टिक्स मध्ये यंग डबल स्लिट एक्सपेरिमेंट पाथ डिफरन्सचं एक्सप्रेशन आहे ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर हायजीन प्रिन्सिपल इम्पॉर्टंट आहे. हायजीन प्रिन्सिपल करून ठेवा आणि त्यांची रे डायग्राम पण करा आपण. गेट इट. ठीक आहे. मोस्ट ऑफ टाइम हायजीन प्रिन्सिपल्स विचारतात, त्यामध्ये जस्ट ती प्रिन्सिपल स्टेट थ्रू आणि नंतर न्यूटन कार्पस्क्युलर थेरीचे पॉस्टुलेट्स विचारतात. ॲटलीस्ट यू शुड एबल टू राईट द 2 पॉस्टुलेट्स. फ्रेझनेल आणि फॅरनऑफ डिफ्रॅक्शनचा डिफरन्स. गेट इट. आणि बाय प्रिझम एक्सपेरिमेंट आहे फ्रेझनेलचा, त्याची रे डायग्राम किंवा फॉरनऑफचा डिफ्रॅक्शन त्याची सिंगल स्लिटचा रे डायग्राम आणि त्याचं एक्सप्रेशन विटसाठीचं, पण त्याच्यावर न्यूमेरिकल येतो. तर फॉरनऑफचा डिफ्रॅक्शन सिंगल स्लिटसाठी आहे. तर विट ऑफ द सेंटर ब्राईट फ्रिंज करून ठेवा आपण. विट ऑफ द सेंटर ब्राईट फ्रिंजसाठी आणि स्टेडी अँड द वेल डिफाईन्ड इंटरफरन्स पॅटर्न. गेट इट. यांचे तुम्ही एक्सप्रेशन करून ठेवा. तर मोस्टली क्वेश्चन असेच येते. ओके. प्लीज नोट डाऊन. दिस इज टू मच इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर रिवाइज करताना हेच करा आता. आता लेट नाईट स्टडी करा थोडा. लेट नाईट आणि अर्ली मॉर्निंग. लेट नाईट अर्ली मॉर्निंग स्टडी करताना हे जे क्वेश्चन्स मी देतोय तर प्लीज तेच फॉलो करा. विल गेट द मॅक्झिमम स्कोर. ओके. नेक्स्ट चॅप्टर. झाले सर्वांचं नोट करून. कम्प्लिटेड. एव्हरीवन कम्प्लिटेड. Number 6 chapter number 6, superposition of waves. Superposition of waves. Yes. आता सुपरपोजिशन ऑफ वेव्स मध्ये मोस्टली जे क्वेश्चन येतात तर ते बीट्स येतात. बीट्स हार्मोनिक्स म्हणजे काय, जस्ट फक्त स्टेटमेंट साठी येतात. मोस्टली म्हणजे तुम्हाला ऍटलिस्ट हे माहित असावं की लॉ ऑफ लेंथ काय असणार आहे, लॉ ऑफ टेन्शन म्हणजे काय. गेट इट. तर हे असे एकदम लहान लहान क्वेश्चन. लॉ ऑफ दॅट्स लिनियर डेन्सिटी एक विचारतात मोस्टली. तर याच्यामध्ये कोणकोणते लॉज आहे, त्याच्यानंतर दॅट्स लॉज ऑफ लेंथ एक आहे. लॉ ऑफ लेंथ हे करून ठेवा आपण. लॉ ऑफ टेन्शन करून ठेवा. लॉ ऑफ टेन्शन जस्ट एक मार्क्ससाठी. लॉ ऑफ लेंथ, लॉ ऑफ टेन्शन, लॉ ऑफ लिनियर व्हेलॉसिटी, लॉ ऑफ लिनियर व्हेलॉसिटी. क्वेश्चन एक मार्कचे. मोस्टली हा क्वेश्चन एक 2-2 मार्कलाच विचारतात. गेट इट. हे नोट करून ठेवा. नंतर बीट्स म्हणजे काय, ओव्हरटोन म्हणजे काय हे तर माहिती आहे तुम्हाला ना. बीट्स म्हणजे काय, डिफाईन जस्ट बीट्स आणि ओव्हरटोन. यांचे न्यूमेरिकल एक विचारतात बीट्स आणि ओव्हरटोनचे. बीट्स ओव्हरटोन हे करून ठेवा. बीट्स अँड ओव्हरटोन. रेझोनन्स. व्हॉट इज मीन बाय द रेझोनन्स. बीट्स, ओव्हरटोन आणि रेझोनन्स. आणि यांच्यामध्ये काय फरक आहे, सिमॅरिटीज काय, डिफरन्सेस काय. गेट इट. रेझोनन्स, बीट्स, रेझोनन्स, ओव्हरटोन. बस एवढे लहान लहान डेफिनेशन्स एक मार्क्ससाठी मोस्टली. तर हे करून ठेवा आपण. क्लिअर आहे. कम्प्लिटेड. और याच्यानंतर न्यूमेरिकल साठी मोस्टली तुम्हाला
फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट ओव्हरटोन विचारते ना, तर लक्षात ठेवा फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट ओव्हरटोन, फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट ओव्हरटोन. आणि तुम्हाला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी गिवन दिली जाईल, फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट ओव्हरटोन न्यूमेरिकल्स आणि फंडामेंटल फ्रिक्वेन्सी तुम्हाला गिवन दिली जाईल. लक्ष द्या, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी गिवन, तो कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट ओव्हरटोन. गेट इट? are you able to solve such type of numerical where that's the fundamental frequency is given, how to calculate the frequency of the first overtone? Very easy. त्याच्यानंतर डिस्टिंग्विश करायचं आहे तुम्हाला ओव्हरटोन आणि हार्मोनिक्स मध्ये. डिस्टिंग्विश बिटवीन ओव्हरटोन and harmonics. ओव्हरटोन आणि हार्मोनिक्स मध्ये डिफरन्स 2 मार्क्ससाठी. स्टेशनरी वेव्ह म्हणजे काय? आय थिंक एकदम सोपा पार्ट आहे. स्टेशनरी वेव्हज म्हणजे काय हे एक विचारतात. स्टेशनरी वेव्हज बेसिक क्वेश्चन थ्रू एकदम. स्टेशनरी वेव्हज म्हणजे काय आणि व्हाय दे कॉल्ड ॲज द स्टेशनरी वेव्हज. गेट इट? 1 मार्क्स आहे. एक म्हणजे 2 मार्क्ससाठी 1 2 1 2 असे. गेट इट? नंतर सोनोमीटरचा एक्सपेरिमेंट आहे. सोनोमीटरवर मोस्टली न्यूमेरिकल्स येतो, त्यामुळे सोनोमीटर करताना न्यूमेरिकलच करा. हे तुम्हाला प्रॅक्टिकलला पण झालं असणार आहे. सोनोमीटर मोस्टली न्यूमेरिकलच येतो, त्यामुळे टेक्स्टबुक मध्ये ते सॉल्व न्यूमेरिकल करून ठेवा. सॉल्व मी लेबल पण करतोय पाहिजे, सॉल्व न्यूमेरिकल. हो, टेक्स्टबुक मध्ये सोनोमीटरचे जेवढे पण सॉल्व न्यूमेरिकल आहेत तेच करा. गेट इट? आणि एक सांगून ठेवतो, लिनियर डेन्सिटी विचारतात. लिनियर डेन्सिटी ऑफ मटेरियल ऑफ वायर. लिनियर डेन्सिटी ऑफ मटेरियल ऑफ वायर. न्यूमेरिकल यासाठीच आपण तयार करा. लिनियर डेन्सिटी ऑफ मटेरियल ऑफ वायर. त्याच्यामध्ये तुम्हाला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी गिवन दिली जाईल. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी गिवन आहे. सोनोमीटरची वायरची लेंथ पण गिवन आहे आणि तिथं माहिती आहे तुम्हाला मोस्टली 100 सेंटीमीटर 1 मीटर मध्ये घेतात आणि त्यानंतर त्याला वेट अटॅच केलं जाईल. तर वेट तुम्हाला गिवन दिलं जाईल. लक्षात ठेवा, सोनोमीटरची वायरची लेंथ गिवन दिली जाईल मीटर मध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला वेट दिलं जाईल, हाऊ मच वेट इज स्ट्रेच. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पण दिली जाईल. डिटरमाइन द लिनियर डेन्सिटी. क्लिअर आहे? लिनियर डेन्सिटी वी हॅव टू कॅल्क्युलेट इट. सोनोमीटर एक्सपेरिमेंट समजलं सर्वांना? तर ह्या टाईपचेच क्वेश्चन करा आपण. क्लिअर आहे? बस एवढंच करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्हज विचारतात. सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्हज आणि एक्सप्रेशन y इज इक्वल टू sin π/2 4t divided by 0.025 minus x divided by 0.25. एक्सप्रेशन करून ठेवा एक. सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्हच एक्सप्रेशन. ओके. आणि त्यांचे SI युनिट्स एम्प्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, वेव्हलेंथ हे करून ठेवा आपण. एम्प्लिट्यूड साठी काय असेल? एम्प्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, वेव्हलेंथ. ओके, नोट डाउन. व्हेलॉसिटी ऑफ वेव्ह, व्हेलॉसिटी. हे अशी क्वेश्चन. गेट इट? ते तुम्हाला विचारलं जाईल याच्यामध्ये. हाऊ टू कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी, एम्प्लिट्यूड, वेव्हलेंथ. गेट इट? एक इक्वेशन दिलं जाईल तुम्हाला, सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्हचं इक्वेशन.
गेट इट. आणि त्यांच्या व्हॅल्यूज मोस्टली क्वेश्चन असे सेट होतात त्यामध्ये. ओव्हरटोन आणि हार्मोनिक्सचं मी सांगितलं तुम्हाला. आणि 4 ऍप्लिकेशन ऑफ बीट्स हे करून ठेवा आपण. दॅट्स ऍप्लिकेशन्स ऑफ बीट्स. ऍप्लिकेशन्स ऑफ बीट्स 4, कोणते पण 4 करा. 4 ऍप्लिकेशन ऑफ बीट्स. ओके, कम्प्लिटेड. अजून एक करून ठेवा. क्वालिटी एक म्हणतात त्याला पहा. क्वालिटी और ओके टिम्ब्रे. आणि व्हॉट इज मीन बाय द क्वालिटी अँड टिम्ब्रे. टेक्स्ट मध्ये चेक करा आपण. क्वालिटी और टिम्ब्रे. गेट इट. व्हॉट इज क्वालिटी और टिम्ब्रे म्हणजे काय. व्हॉट इज द शॉर्ट नोट. हे शॉर्ट नोटला करून ठेवा आपण. शॉर्ट नोट ऑन क्वालिटी और टिम्ब्रे. बस दॅट्स इट. एवढेच करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सुपरपोजिशन ऑफ वेव्स मध्ये व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. लॉज ऑफ लेंथ, लॉज ऑफ टेन्शन, लॉज ऑफ लिनियर व्हेलॉसिटीज. व्हॉट इज बाय द बीट्स, ओव्हरटोन्स, रेझोनन्स. यांच्यामध्ये बीट्स, ओव्हरटोन्स, रेझोनन्स आणि बीटचे ऍप्लिकेशन करून ठेवा. फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट ओव्हरटोन आहे न्यूमेरिकल साठी. फ्रिक्वेन्सी ऑफ द फर्स्ट ओव्हरटोन न्यूमेरिकल साठी. डिस्टिंग्विश बिटवीन ओव्हरटोन अँड हार्मोनिक्स. यांचा डिफरन्स करून ठेवा. ओव्हरटोन आणि हार्मोनिक्सचा डिफरन्स. स्टेशनरी वेव्स आहे. त्याच्यानंतर सोनोमीटर. सोनोमीटरचा पर्टिक्युलरली सॉल्व न्यूमेरिकल्स करा आपण. गेट इट. सॉल्व न्यूमेरिकल्स. त्याच्यानंतर लिनियर डेन्सिटी ऑफ द मटेरियल ऑफ द वायरसाठी. लिनियर डेन्सिटी ऑफ द मटेरियल ऑफ वायरसाठी. आणि सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह एक तुम्हाला इक्वेशन केलं जाईल. एम्प्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, वेव्हलेंथ, व्हेलॉसिटी वी हॅव टू कॅल्क्युलेट इट. गेट इट. क्वालिटी अँड टिम्ब्रे त्याची शॉर्ट नोट एक करून ठेवा आपण. आणि ऍप्लिकेशन ऑफ बिट्स मध्ये एनी 4. गेट इट. इम्पॉर्टंट आहे सोनोमीटर. सोनोमीटरचा सॉल्व न्यूमेरिकल्स करून ठेवा. टेक्स्ट मध्ये जेवढे पण सोनोमीटरचे सॉल्व एक्सपेरिमेंट्स आहेत ते करून ठेवा आपण. ओके, क्लिअर आहे. काही डाऊट यामध्ये. नोट करा. दिस आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. येस, क्लिअर आहे. कंप्लीटेड. एव्हरीवन कंप्लीटेड. नंबर 5th चॅप्टर. नंबर 5th ऑसिलेशन्स. ऑसिलेशन्स. ओके, कम्प्लीटेड. नोट डाऊन झाले सर्वांचं तर प्लीज चेक करा एकदा. नोट कम्प्लीटेड. एव्हरीवन नोट कम्प्लीटेड. सॉरी. देन द व्हेरी इम्पॉर्टंट एम्प्लिट्यूड करून द्या आपण. एम्प्लिट्यूड ऑफ SHM. सिंपल हार्मोनिक मोशन. एम्प्लिट्यूड ऑफ सिंपल हार्मोनिक मोशन. गेट इट. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फ्रिक्वेन्सी एक विचारली जाईल. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी. आणि फ्रिक्वेन्सी मध्ये तुम्हाला सिंपल पेंडुलमचा 1 एंड दिला जाईल आणि त्याचा टायमर पण दिला जाईल. तो टायमर मे बी 1, 2, 1/2, 1/4 काहीतरी दिलं जाईल. गेट इट. इवन त्याच्यानंतर सेकंड पेंडुलम्स करा आपण. सेकंड पेंडुलम. व्हॉट इज द सेकंड पेंडुलम. हे सर्व क्वेश्चन ऍज अ डेफिनेशन थ्रू. ओके, डेफिनेशन साठी क्वेश्चन्स आहे. नंतर फॉर्म्युला फॉर द फ्रिक्वेन्सी ऑफ SHM. फॉर्म्युला ऑफ फ्रिक्वेन्सी ऑफ SHM in terms of
in terms of force constant. Force constant. In terms of force constant. In terms of force constant. हा इक्वेशन तर सो मेनी टाइम्स तुम्ही ओके पेपर मध्ये पाहिला असेल. डिराइव डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. डिराइव डिफरन्शियल इक्वेशन ऑफ linear SHM, simple harmonic motion. Derive the differential equation. Differential equation तुम्हाला derive करायचे linear SHM चं. आणि linear SHM माहिती आहे तुम्हाला. State the two laws of the, that's the simple pendulum चे laws एक विचारतात. Simple pendulum laws. Two laws. Two laws of simple pendulum. Two laws of simple pendulum. फ्रिक्वेन्सी बद्दल सांगितलं मी तुम्हाला. नंतर डॅम्प ऑसिलेशन हे करून ठेवा. टाइम पिरियड ऑफ द डॅम्प ऑसिलेशन. टाइम पिरियड ऑफ डॅम्प ऑसिलेशन्स. आणि अँग्युलर फ्रिक्वेन्सी मधलं रिलेशन अँड अँग्युलर फ्रिक्वेन्सी. यांच्यामधलं रिलेशन. तर रिलेशन एक येऊ शकेल किंवा त्याच्यावर न्यूमेरिकल. रिलेशन किंवा न्यूमेरिकल, दोन पैकी एक क्वेश्चन येऊ शकेल. दिस इज इम्पॉर्टंट क्वेश्चन. डॅम्प ऑसिलेशन करून ठेवा. डॅम्प ऑसिलेशन इम्पॉर्टंट आहे. ओके, क्लियर आहे. नेक्स्ट कायनेटिक एनर्जीचं एक एक्सप्रेशन आहे पहा. कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी अँड टोटल एनर्जी. कायनेटिक एनर्जी, potential energy and the total energy of a particle, okay, performing the SHM साठी kinetic energy, potential energy and total energy, and the factors on which total energy depends. Factors on which total energy depends. Factors on which the total energy depends. डॅम्प ऑसिलेशन करून ठेवा. डॅम्प इम्पॉर्टंट आहे. फ्रिक्वेन्सी ऑफ अँग्युलर फ्रिक्वेन्सी त्याचं रिलेशन. आणि एसएचएमचं डिफरन्शियल इक्वेशन सो मेनी टाइम्स विचारला गेला क्वेश्चन आहे. गेट इट. आणि नंतर एसएचएम साठी तुम्हाला व्हॅलोसिटी गिवन दिलं जाईल, डिस्प्लेसमेंट पण गिवन दिलं जाईल, आणि कॅल्क्युलेट द एम्प्लिट्यूड अँड द पिरियड ऑफ द एसएचएम. तर तुम्हाला एम्प्लिट्यूड आणि पिरियड तुम्हाला एसएचएमचा कॅल्क्युलेट करायला लागेल, पण तुम्हाला त्यासाठी व्हॅलोसिटी गिवन दिली जाईल, डिफरंट व्हॅलोसिटी, डिस्प्लेसमेंट पण दिलं जाईल. गेट इट. म्हणजे दोन व्हॅलोसिटी दिल्या जातील, दोन डिस्प्लेसमेंट दिलं जाईल, आणि एम्प्लिट्यूड आणि पिरियड विचारला जाईल. गेट इट. एसएचएम साठी हे न्यूमेरिकल येतात मोस्टली. दोन व्हॅलोसिटी, दोन डिस्प्लेसमेंट, एम्प्लिट्यूड अँड पिरियड. सॉल्व न्यूमेरिकल करून ठेवा. टेक्स्ट मधले सॉल्व न्यूमेरिकल्स. ओके, क्लिअर आहे. काही डाऊट यामध्ये? आणि हे सर्व एक्सप्रेशन इम्पॉर्टंट आहे. टोटल एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी, पार्टिकल, एसएचएम. कधी कधी फक्त एकच विचारता, पोटेन्शियल एनर्जी विचारता किंवा टोटल एनर्जी पण विचारला जातो.
कायनेटिक एनर्जी पण एक सिंगल पार्टच विचारतो. हा चॅप्टर टू मच इझी चॅप्टर पण आहे, वन टाइम लर्न आहे जस्ट. ओके, तुमचा हा रेग्युलरला पण झाला असेल चांगल्या पद्धतीने. ओके, देन नेक्स्ट चॅप्टर इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर. तर हा चॅप्टर समजला, ऑसिलेशन समजलं सर्वांना. ऑसिलेशन मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट एम्प्लिट्यूड, सेकंड पेंडुलम, फॉर्म्युला ऑफ फ्रिक्वेन्सी ऑफ एसएचएम करून ठेवा इन टर्म्स ऑफ फोर्स कॉन्स्टंट. नंतर डिराइव्ह द एक्सप्रेशन, डिफरन्शियल इक्वेशन आणि टू लॉज ऑफ सिम्पल पेंडुलम करून ठेवा. आणि टोटल एनर्जी, कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी त्यांचे एक्सप्रेशन एक एकच विचारतात आणि फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन इट. नेक्स्ट चॅप्टर इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अँड टू मच फेवरेट. दॅट्स नंबर 4 इज द थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्स हा चॅप्टर अतिशय फेवरेट आहे माझा. ओके, थर्मोडायनॅमिक्स टू मच इम्पॉर्टंट आणि अतिशय फेवरेट आहे. इझी चॅप्टर पण आहे हा, कारण हा केमिस्ट्रीमध्ये पण आहे, फिजिक्समध्ये पण आहे आणि इव्हन तुम्हाला पुढे इंजिनिअरिंगमध्ये पण आहे. तुम्ही जर का एम.टेक केलं तर हा काय तुम्हाला सोडणार नाहीच आहे. ओके, थर्मोडायनॅमिक्स क्लिअर आहे. आणि इव्हन तुम्ही जरी पण फार्मास्युटिकलमध्ये गेले, मेडिकलमध्ये जरी गेले तुम्ही, तरी थर्मोडायनॅमिक्स आहे तुम्हाला. फार्मेकोडायनॅमिक्स नावाचा चॅप्टर आहे. फार्मेकोडायनॅमिक्स इव्हन चॅप्टर नाही, डायरेक्ट कोर्सच आहे. Pharmacodynamics as a whole course based on thermodynamics. What happened when the drug inside our body? Get it? What is their reaction with the cell? That's it. Whether the energy evolve or absorb. Get it? आणि फिजिक्स मध्ये पण आहे. इव्हन तुम्हाला जर का पुढे तुम्ही इंजिनिअरिंग मध्ये गेले तर इंजिनिअरिंग मध्ये पण आहे, एक वन ऑफ द सब्जेक्ट आहे. आणि एम.टेकला गेले तर ॲज अ होल कोर्स आहे. थर्मोडायनॅमिक्स ॲज अ होल कोर्स आहे. एम.टेक मध्ये स्पेशलायझेशन होतं. त्यामुळे मग तुम्ही थर्मोडायनॅमिक्स करता, काही हीट इंजिन म्हणजे हीट, ओके, हीटमध्ये करता, हीट ट्रान्सफरमध्ये, गेट इट, मेकॅनिक्समध्ये, क्वांटम मेकॅनिक्स पण येतं त्यामध्ये. ठीक आहे, गेट इट. नाव स्टार्ट द वन बाय वन. तर थर्मोडायनॅमिक्स आय होप की तुमचा एकदम बेस्ट असेल. ओके, बेस्टमध्ये सर कोणते क्वेश्चन सांगा, आमचे झालेले आहेत. गेट इट, म्हणजे इझी आहे. ठीक आहे, झिरोथ लॉ करून ठेवा आपण, झिरोथ फर्स्ट सेकंड लॉ करून ठेवा आपण. ओके, तर मोस्टली याच्यामध्ये झिरोथ लॉ एक विचारतात, झिरोथ फर्स्ट एक विचारतात, फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ. झिरोथ लॉ, फर्स्ट लॉ. तर मी तर आपल्याला सजेस्ट करेन झिरोथ लॉ आणि सेकंड लॉ, हे दोन इम्पॉर्टंट आहे. गेट इट. हा, झिरोथ लॉ करून ठेवा आपण. झिरोथ लॉ सो मेनी टाइम्स विचारला गेलो क्वेश्चन आहे झिरोथ लॉ. फर्स्ट लॉ इझी आहे, फर्स्ट लॉ तुम्ही तसा पण नोट करू शकता. ओके, त्याच्यानंतर हीट इंजिन बद्दल एक तुम्ही करून ठेवा. हीट इंजिन, व्हॉट इज बाय द हीट इंजिन. हीट इंजिन म्हणजे काय, हीट इंजिन्स. आणि एक क्वेश्चन येतो तुम्हाला, एकदम इझी क्वेश्चन, न्यूमेरिकल, डेल्टा यू इज इक्वल टू, डेल्टा यू इज इक्वल टू क्यू मायनस डब्ल्यू. याच्यावर न्यूमेरिकल फिक्स असेल तुम्हाला, न्यूमेरिकल. दिस इज मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्सचं हे मॅथमॅटिकल इक्वेशन आहे. ओके, इंटर्नल एनर्जी, डेल्टा यू म्हणजे काय, इंटर्नल एनर्जी. आणि हे करताना आयसोथर्मल, त्याच्यानंतर ॲडियाबॅटिक, त्याच्यानंतर आयसोकोरिक आणि आयसोबेरिक आणि अजून एक आयसोथर्मल. अशा कंडिशनला करून ठेवा. आता पहा, हे मी आता इथे एक नोट करून ठेवेन. आयसोथर्मल मध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं. मग टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर डेल्टा यू ची व्हॅल्यू 0 घ्यायची आपण. मग डेल्टा यू जर का 0 असेल तर क्यू इज इक्वल टू डब्ल्यू मिळेल तुम्हाला. तर सो इट इज क्यू इज इक्वल टू डब्ल्यू. गेट इट. सो दिस इज फॉर आयसोथर्मल. आयसोथर्मलला इंटर्नल एनर्जी 0 असते, मी तर नोट केले पहा आयसोथर्मल. ॲडियाबॅटिक साठी क्यू 0 असतो, इट नायदर बी ॲब्सॉर्ब नॉर बी इव्हॉल्व्ड. मग जर का क्यू 0 असेल तर इंटर्नल एनर्जी इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. गेट इट. सो दिस इज एक्सप्रेशन. आणि आयसोकोरिक साठी व्हॉल्यूम कॉन्स्टंट असतं. सो व्हॉल्यूम कॉन्स्टंट मध्ये डेल्टा व्ही 0 मिळेल.
जी टर्म कॉन्स्टंट असेल त्याचं डेरिव्हेटिव्ह 0 येतो. मग जर का व्हॉल्यूम 0 असेल तर वर्क इज इक्वल टू 0, कारण वर्क म्हणजे प्रेशर व्हॉल्यूम ना. सो देर इज नो चेंज इन व्हॉल्यूम, सो देर इज नो वर्क. दॅट्स वाय द W0. मग W0 असेल तर डेल्टा U इज इक्वल टू Q मिळणार. दिस इज Q. आणि आयसोबोरिक प्रोसेससाठी, आयसोबेरिक प्रोसेसला प्रेशर कॉन्स्टंट आहे, प्रेशर कॉन्स्टंट. आणि प्रेशर कॉन्स्टंट असेल तर डायरेक्ट W इज इक्वल टू काय भेटणार आहे तुम्हाला, वर्क भेटणार आहे. दिस इज द Q इज इक्वल टू W ॲट कॉन्स्टंट प्रेशर. गेट इट? हां, नोट केले सर्वांनी? आयसोथर्मल, ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक, आयसोबेरिक. अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. डेल्टा इज इक्वल टू Q प्लस W. एक लक्षात ठेवा, केमिस्ट्रीमध्ये फिजिक्समध्ये हाच फरक आहे की केमिस्ट्रीमध्ये आपण एक्सपान्शन वर्क आहे हे निगेटिव्ह घेतो, फिजिक्समध्ये ते पॉझिटिव्ह घ्यायचं. ओके, क्लिअर आहे? तर केमिस्ट्रीमध्ये एक्सपान्शन वर्क काय असतं, निगेटिव्ह. फिजिक्समध्ये ते पॉझिटिव्ह घ्यायचं अँड वाईस वर्सा. म्हणजे कॉम्प्रेशन वर्क केमिस्ट्रीमध्ये पॉझिटिव्ह असतं, तर फिजिक्समध्ये कन्सिडर करताना निगेटिव्ह कन्सिडर करायचं. गेट इट? ते का कन्सिडर करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेन, ठीक आहे, सीईटी मध्ये. आता तुमची एक्झाम आहे, आता मी काही जास्त बोलणार नाही, फक्त जे इम्पॉर्टंट आहे ते सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कमी एफर्ट्समध्ये चांगले मार्क्स मिळतील. गेट इट? म्हणजे चांगला आउट ऑफ पेपर जाईल तुमचा. झालंय? हां, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे न्यूमेरिकल पॉईंट ऑफ व्ह्यू, इक्वेशन ऑफ द, तर इक्वेशन नोट करायचं आपल्याला. इक्वेशन फॉर इफिशियन्सी, इक्वेशन फॉर इफिशियन्सी ऑफ कार्नोट इंजिन, ऑफ कार्नोट इंजिन. तर कार्नोट इंजिन चालू करून ठेवा आपण, कार्नोट इंजिन. कार्नोट इंजिन इक्वेशन नोट करून ठेवा, ठीक आहे. त्याची डायग्राम एक इम्पॉर्टंट आहे, लक्षात द्या. डायग्राम कोणती, प्रेशर व्हीवी. ओके, दॅट्स अ प्रेशर व्हॉल्यूमचे डायग्राम. ओके, गेट इट? हा एक पार्ट करून ठेवा. नंतर याच्यानंतर पीव्ही डायग्राम्स एक इम्पॉर्टंट आहे, पीव्ही डायग्राम्स. पीव्ही डायग्राम्स, IMP, जेवढ्या पण पीव्ही डायग्राम्स आहे तेवढ्या ड्रॉ करून ठेवा आपण. एकदा पहा, रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल. तर पीव्ही डायग्राम्स मध्ये कोणकोणत्या करायचे आपल्याला, रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल, हे करून ठेवा. याच्यानंतर पॉझिटिव्ह वर्क, निगेटिव्ह वर्क, पॉझिटिव्ह वर्क, निगेटिव्ह वर्क. गेट इट? व्हॅरिंग, दॅट्स अ प्रेशर साठी. आणि कॉन्स्टंट प्रेशरला पण करा, दॅट्स अ ओके. पॉझिटिव्ह वर्क फॉर, पॉझिटिव्ह वर्क फॉर कॉन्स्टंट प्रेशर, कॉन्स्टंट प्रेशर. दिस इज इम्पॉर्टंट ऍक्च्युअली. आणि डिफरन्स, डिफरन्स मध्ये रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल प्रोसेसचा डिफरन्स, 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 रिव्हर्सिबल, रिव्हर्सिबल प्रोसेस अँड इरिव्हर्सिबल प्रोसेस, अँड इरिव्हर्सिबल प्रोसेस. डिफरन्स करून ठेवा, डिफरन्स इम्पॉर्टंट आहे. इफिशियन्सी ऑफ हीट इंजिनचं सांगितलं मी तुम्हाला. व्हॉट इज द इफिशियन्सी ऑफ द हीट इंजिन. रेफ्रिजरेटरवर एक शॉर्ट नोट विचारतात, शॉर्ट नोट करून ठेवा आपण. शॉर्ट नोट ऑन रेफ्रिजरेटर, शॉर्ट नोट ऑन रेफ्रिजरेटर. त्याची ऍक्च्युअली डायग्राम, म्हणजे इम्पॉर्टंट काय, डायग्राम आहे, एनर्जी फ्लोचा डायग्राम, एनर्जी फ्लो डायग्राम. एनर्जी फ्लोचा डायग्राम इम्पॉर्टंट आहे, बस डायग्राम करून ठेवा आपण, डायग्राम इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, हीट पंप. यांच्यापैकी एक क्वेश्चन तर फिक्स येतो, रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, आणि हीट पंप्स. हीट पंप. एनर्जी फ्लोची डायग्राम ड्रॉ करायची. कोणती डायग्राम ड्रॉ करायची तर एनर्जी फ्लोची.
समजलं का, एनर्जी फ्लोचे डायग्राम. आणि इथे एक नोट करून ठेवा सायक्लिक प्रोसेससाठी, सायक्लिक प्रोसेस, सायक्लिक प्रोसेस इम्पॉर्टंट आहे. व्हॉट इज बाय सायक्लिक प्रोसेस, व्हॉट इज बाय सायक्लिक प्रोसेस, सायक्लिक प्रोसेस म्हणजे काय, बस एवढंच एक क्वेश्चन. समजलं सर्वांना. आणि त्यानंतर रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, हीट पंप, हा हे करून ठेवा आपण, दिस इज इम्पॉर्टंट. आणि प्रेशर व्हॉल्यूमच्या डायग्राम्स. ओके. त्याच्यानंतर अजून एक टू मच इम्पॉर्टंट क्वेश्चन, व्हेरी व्हेरी टाइम्स हा क्वेश्चन एक विचारला गेलेला आहे, केल्विन अँड प्लँक स्टेटमेंट. केल्विन प्लँक्स स्टेटमेंट. याला IMP करा आपण. ठीक आहे, कारण हाच एक पार्ट असा आहे की तो नवीन आहे तुम्हाला आणि तो थोडा आउट ऑफ कॉन्टेक्स्ट पण दिलाय, त्याच्यामध्ये थोडा वेगळा दिलाय. ठीक आहे, पण हे लक्षात ठेवा, केल्विन अँड प्लँक स्टेटमेंट. ओके. न्यूमेरिकल मध्ये तर हे एक न्यूमेरिकल विचारतात, W इज इक्वल टू P एक्सटर्नल डेल्टा V आणि W इज इक्वल टू दॅट्स NRT LN. हा, NRT LN घ्या आपण इथे, LN तसे लॉग मध्ये पण घेऊ शकता तुम्ही, पण LN घ्या आपण, LN V फायनल डिवायडेड बाय V इनिशियल. आणि W म्हणजेच काय मिळतं तुम्हाला, Q मिळतं. W म्हणजेच Q मिळतं, हीट आयसोथर्मलला. आयसोथर्मलला W इज इक्वल टू Q फॉर आयसोथर्मल, कारण डेल्टा U व्हॅल्यू काय असते, 0. डेल्टा U व्हॅल्यू आयसोथर्मलला 0 असते. हा, तर प्लीज नोट डाऊन, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आयसोथर्मल टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, सो डेल्टा U इज इक्वल टू 0, इंटरनल एनर्जी 0 असते फॉर आयसोथर्मल. हे करून ठेवा आपण. न्यूमेरिकल एक विचारता याच्या मोस्टली. आणि वर्कचे, जर का तुम्हाला वर्कमध्ये विचारतात, एक प्रेशर दिलं जाईल तुम्हाला, नंबर ऑफ मूव्ह दिले जातील आणि फाइंड द वर्क डन. सो सिम्पल. यासाठी R ची व्हॅल्यू किती घ्यायची, R इज इक्वल टू 8.3142 घ्या, 314 आणि व्हॅल्यू जूल मध्ये घ्या, जूल पर मोल पर केल्विन. गेट इट, एबल टू सॉल्व द क्वेश्चन. बस, बाकी यामध्ये काहीच नाही. नंतर फ्री एक्सपान्शन एक करून ठेवा आपण इथे. इथे सायक्लिक प्रोसेस ना, अजून एक नोट करून ठेवेल मी. फ्री एक्सपान्शन म्हणजे काय, एक मार्क्ससाठी. हा, फ्री एक्सपान्शन, फ्री सायक्लिक प्रोसेस, फ्री एक्सपान्शन. गेट इट. स्टर्लिंग सायकल एक विचारतात तुम्हाला, याच्यावर क्वेश्चन एकदा आलेले आहेत ऑलरेडी. स्टर्लिंग सायकल, स्टर्लिंग सायकल आणि युजिंग डायग्राम, युजिंग डायग्राम. स्टर्लिंग सायकल आणि कार्नोट सायकल, तर ते लक्षात ठेवा. कार्नोट पण इम्पॉर्टंट आहे, कार्नोट टू मच इम्पॉर्टंट आहे. आणि फर्स्ट लॉ ची लिमिटेशन्स करून ठेवा, फर्स्ट लॉ लिमिटेशन्स इथे नोट करून ठेवलंय पहा मी. फर्स्ट लॉ, तर फर्स्ट लॉ चे लिमिटेशन्स, मोस्टली फर्स्ट लॉ चे लिमिटेशन्स विचारतील आणि विचारलं तर झिरोथ विचारतील, झिरोथ आणि सेकंड, पण फर्स्ट चे स्टेटमेंट नाही विचारणार, मोस्टली तुम्हाला लिमिटेशन्स. गेट इट. आणि वर्कचे प्रॉब्लेम एक विचारतील तुम्हाला, न्यूमेरिकल. गेट इट. ओके, मोस्टली हा चॅप्टर याचे न्यूमेरिकल केमिस्ट्री बेसिस येतात. वर्कचे प्रॉब्लेम. गेट इट. वर्क आणि फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. स्टर्लिंग सायकल करून ठेवा. फ्री एक्सपान्शन आहे ते एक इम्पॉर्टंट आहे. प्रेशर व्हॉल्यूमच्या डायग्राम्स इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. पीव्ही डायग्राम, पीव्ही डायग्राम करून ठेवा आपण. दिस इज टू मच इम्पॉर्टंट ॲज अ प्रेशर व्हॉल्यूम डायग्राम, कारण क्वेश्चन येताना प्रेशर व्हॉल्यूमच्या डायग्राम येणार तुम्हाला. गेट इट. आयसोबेरिक, आयसोथर्मल, थर्मोडायनामिक प्रोसेस मध्ये विचारतील तुम्हाला. ओके. आणि मॅथमॅटिकल एक्सप्रेशन विचारतील. बस, दॅट्स इट. एवढाच आहे थर्मोडायनामिक्स. समजले सर्वांना? एवढंच करून ठेवा. थर्मोडायनामिक्स दिस इज सफिशियंट फॉर युअर बोर्ड एक्झाम. अपकमिंग बोर्ड एक्झाम साठी एवढा आउट ऑफ जाईल. गेट इट. तर झिरोथ, फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, हीट इंजिन आहे, हीट इंजिन इम्पॉर्टंट आहे.
त्याच्यानंतर मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, त्याचं न्यूमेरिकल, त्याच्यावर न्यूमेरिकल करा आपण, डेल्टा इज इक्वल टू क्यू मायनस डब्ल्यू. हा लक्षात, डेल्टा इज इक्वल टू क्यू मायनस डब्ल्यू, म्हणजे क्यू इज इक्वल टू, हाच फॉर्म्युला मी असं पण नोट करू शकतो. हा लक्षात इकडे, म्हणजे क्यू इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. दोन्ही एक्सप्रेशन एकच आहे, कारण हा इकडे मायनस आहे, राईट साईडला मायनस आहे, लेफ्ट साईडला गेल्यानंतर तो प्लस होणार आहे. गेट इट. तर असं पण तुम्ही नोट करू शकता, दोन्ही एक्सप्रेशन सेमच आहे. तर दिस इज अ मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. आणि वेगवेगळ्या प्रोसेससाठी कोणकोणत्या प्रोसेस, ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक, आयसोबेरिक, आयसोथर्मल. आयसोथर्मलला टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, डेल्टा यू 0 आहे, सो क्यू इज इक्वल टू डब्ल्यू आहे. ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक, आयसोबेरिक. त्याच्यानंतर इक्वेशन फॉर इफिशियन्सी ऑफ द कार्नॉट इंजिन. कार्नॉट इंजिनचा ग्राफ इम्पॉर्टंट आहे. गेट इट. माहिती ना सर्वांना. तर 4 लाईन्स क्रॉस सेक्शन करायचे, 4 लाईन. ॲडियाबॅटिक एक्सपान्शन, ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन, आयसोथर्मल कॉम्प्रेशन, आयसोथर्मल एक्सपान्शन. गेट इट. 2 प्रोसेस आहेत त्यामध्ये, ॲडियाबॅटिक आणि आयसोथर्मल, आणि दोन्ही एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन. गेट इट. म्हणजे ॲडियाबॅटिक आणि आयसोथर्मल आणि एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन, तर दोन्ही अपोजिट आहे, सायक्लिक आहे. त्यामुळे ग्राफ प्लॉट करायचं आहे, आणि ग्राफमध्ये, ठीक आहे, मी ग्राफ प्लॉट करून दाखवेन आपल्याला. पहा, ग्राफ असा प्लॉट करायचा आहे. ठीक आहे, इथे इन दिस वे प्रेशर व्हॉल्यूम घ्यायचा, इन दिस वे. फॉर 1 मिनिट. गेट इट. इन दिस वे. आणि यांना लेबल करा. गेट इट. दिस इज पी व्ही. यांना लेबल करा. ॲडियाबॅटिक एक्सपान्शन, ॲडियाबॅटिक, दिस इज ॲडियाबॅटिक प्रोसेस. या सर्व ॲडियाबॅटिक आहे, ही पण ॲडियाबॅटिक आहे, आणि ही आयसोथर्मल आहे, ही पण काय, आयसोथर्मल आहे. गेट इट. तर प्रेशर काय होतंय, प्रेशर वाढतोय, प्रेशर वाढल्यानंतर काय होणार आहे, कॉम्प्रेशन. सो दिस इज ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन, ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. आणि हे ॲडियाबॅटिक काय, एक्सपान्शन आहे, एक्सपान्शन कॉम्प्रेशन. गेट इट. सो दिस इज आयसोथर्मल. आता ह्या बाजूला व्हॉल्यूम वाढते ना, तर आयसोथर्मल एक्सपान्शन, आणि इकडे व्हॉल्यूम कमी होत आहे, म्हणजे काय, हे कॉम्प्रेशन आहे, कॉम्प्रेशन. समजलं सर्वांना. तर ग्राफ प्लॉट करता आले पाहिजे व्यवस्थित. हां, ते लक्षात ठेवा आपण. क्लिअर आहे. तर कार्नॉट सायकल इम्पॉर्टंट आहे, कार्नॉट सायकल टू मच इम्पॉर्टंट. ग्राफ, ग्राफ प्लॉट करायचा आहे, ग्राफ इम्पॉर्टंट आहे. क्लिअर आहे सर्वांना. इज देअर इन डाऊट. तर ओके, दॅट्स इट फ्रॉम द थर्मोडायनामिक्स. 0th, 1st, 2nd हीट इंजिन इम्पॉर्टंट आहे. हीट इंजिन नंतर दॅट्स प्रेशर व्हॉल्यूमच्या डायग्रॅम, जेवढ्या पण डायग्रॅम आहे तेवढ्या करून ठेवा ग्राफ थ्रू. गेट इट. कार्नॉट इंजिन, रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल, सायक्लिक आणि फ्री एक्सपान्शन इम्पॉर्टंट. या सायक्लिक आणि फ्री एक्सपान्शन शॉर्ट नोटला, डिरेक्टली शॉर्ट नोट ॲज अ सायक्लिक आणि फ्री एक्सपान्शन. आणि रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, हीट इंजिन, यांच्यापैकी एक विचारतील, या तिघांपैकी एक. रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर, हीट पंप, त्यांचं एनर्जी फ्लोची डायग्राम इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे एनर्जी फ्लोची डायग्राम ड्रॉ करायची. आणि केल्विन प्लँकचं स्टेटमेंट करून ठेवा, ओनली स्टेटमेंट. आणि हे तर न्यूमेरिकल आहे तुम्हाला, यांचं डेरिवेशन किंवा न्यूमेरिकल. तर मोस्टली पेपर येताना न्यूमेरिकल येतं याचे, आणि अदरचे स्टेटमेंट येतात. गेट इट. आयसोथर्मलसाठी डब्ल्यू इज इक्वल टू क्यू असणार आहे, आणि फायनल डिवायडेड बाय इनिशियल. लक्ष द्या, व्हॉल्यूम फायनल डिवायडेड बाय इनिशियल. आणि गॅस कॉन्स्टंटची व्हॅल्यू 8.3142 जूल पर मोल पर केल्विन. आणि स्टर्लिंग सायकल युजिंग डायग्राम करून ठेवा आपण. स्टर्लिंग सायकल एक करा. गेट इट. इम्पॉर्टंट आहे, स्टर्लिंग सायकल एक विचारतात. ठीक आहे. दॅट्स इट फ्रॉम द
थर्मोडायनॅमिक्स. तर प्लीज नोट झाले सर्वांचं. इज देयर एनी डाऊट? नेक्स्ट इज अ KTG, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन्स. तर थर्ड नंबर चॅप्टर. KTG and radiation. KTG and radiation, kinetic theory of gases. ऍक्च्युली हा KTG आणि नंतर इकडचा पार्ट तो थोडा सेमच येतो मॉडर्न फिजिक्स मध्ये. गेट इट? मोस्टली ब्लॅक बॉडी रेडिएशन असेल, गेट इट, कारण तो क्वांटमचाच पार्ट येतो. ओके, हा काही डाऊट यामध्ये? तर ब्लॅक बॉडी रेडिएशन हे करून ठेवा. ओके, फेरीज ब्लॅक बॉडी तर इम्पॉर्टंट आहेच. ओके. झाले सर्वांचं नोट? ओके, मोस्टली तुम्हाला कायनेटिक एनर्जी विचारतात, ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी, आणि नंतर रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी गिवन असेल तुम्हाला. गेट इट? फाइंड द ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी, असे काही क्वेश्चन्स विचारले जातात. ठीक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. फेरीज ब्लॅक बॉडी करून ठेवा. आय होप हे झालं असेल तुमचं. फेरीज ब्लॅक बॉडी, फेरीज ब्लॅक बॉडी, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नंतर ओके, लॉज ऑफ द इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी करून ठेवा. लॉ ऑफ इक्विपार्टिशन एनर्जी, याचे क्वेश्चन येतो तुम्हाला. आणि डिफाईन द डिग्री ऑफ फ्रीडम एक विचारतात. डिफाईन डिग्री ऑफ फ्रीडम, डिग्री ऑफ फ्रीडम, फ्रीडम of a system, of a system. Define degree of freedom which are the laws equipartition energy, Ferris black body. तर हे इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. नंतर मीन फ्री पाथ एक विचारतात तुम्हाला. मीन फ्री पाथ, मीन फ्री पाथ ऑफ गॅस मॉलिक्यूल, ऑफ गॅस मॉलिक्यूल. नंतर हे आपण एक्सप्रेशन करून ठेवा. हे दोन एक्सप्रेशन कोणते? दॅट्स मोनो ॲटॉमिक गॅस साठी स्पेसिफिक हीटचा रेशो, स्पेसिफिक हीट, स्पेसिफिक हीट रेशो, स्पेसिफिक हीट रेशो हा 5/3 असतो, आणि नंतर हा 7/3, ओके 7/5 असतो ना. गेट इट? हे दोन्ही करून ठेवा. हा मोनो ॲटॉमिक साठी, मोनो ॲटॉमिक गॅस साठी, नंतर हा डायॲटॉमिक गॅस साठी, डायॲटॉमिक गॅस. हा स्पेसिफिक हीट. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. IMP करून ठेवा. हे शो दॅट साठी, दिस इज फॉर शो दॅट. क्वेश्चन असाइन शो दॅट specific heat of the two gases 5/3 for monoatomic gases and 7/5 diatomic gases. Okay, Ferris black body केलं आपण ना. This is too much important. नंतर अजून एक क्वेश्चन विचारता, कोएफिशियंट्स ऑफ इमिशन आणि कोएफिशियंट ऑफ ऍब्सॉर्बन्स. ओके, ऍब्सॉर्बिव्ह पॉवर पण विचारतात. तर मोस्टली हा क्वेश्चन याच्यात येतो. तर कोएफिशियंट्स ऑफ इमिशनचा न्यूमेरिकल एक विचारता, लक्ष द्या. म्हणजे न्यूमेरिकल साठी मी सांगेन कोएफिशियंट ऑफ, कोएफिशियंट्स ऑफ, कोएफिशियंट्स ऑफ इमिशन, कोएफिशियंट इमिशन ऑफ बॉडी, कोएफिशियंट ऑफ इमिशन. गेट इट? आणि इमिसिव्ह पॉवर एक करून ठेवा. इमिसिव्ह पॉवर, इमिसिव्ह पॉवर हा फॉर न्यूमेरिकल, न्यूमेरिकल. तर तुम्हाला क्यूबची लेंथ दिली जाईल, नंतर रेडिएट द रेट पण दिला जाईल हीटचा, रेडिएशनचा. तुम्हाला इमिसिव्ह पॉवर विचारले जाईल. ओके, क्लिअर आहे?
कायनेटिक एनर्जी नोट केलंय का सर्वांनी? ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी, कायनेटिक एनर्जी एक नोट करून ठेव. कायनेटिक एनर्जी, ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी, ॲव्हरेज कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन आणि न्यूमेरिकल, याच्यावर मोस्टली न्यूमेरिकल्स येतात. न्यूमेरिकल विचारत पर्टिक्युलरली. ओके, क्लिअर आहे? नोट करून ठेवा कायनेटिक एनर्जीचं न्यूमेरिकल आणि कायनेटिक एनर्जी पर मोल पर किलोग्रॅम असे क्वेश्चन विचारले जातात. गेट इट? average energy of the molecule directly proportional to absolute temperature. Show that in this way. Get it? म्हणजे average energy ही directly proportional आहे, that's absolute temperature ला. absolute temperature. show that ला विचारतात ते. average energy directly proportional to absolute temperature. show that. तर प्लीज इथे नोट करून ठेवा आपण. show that. आणि कायनेटिक एनर्जी पर मोल, कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल हे न्यूमेरिकल साठी. कायनेटिक एनर्जी पर मोल, कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल आणि कायनेटिक एनर्जी. ओके, बस एवढेच करा. कायनेटिक एनर्जी पर मोल, कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल, हा हे न्यूमेरिकल साठी. न्यूमेरिकल्स. गेट इट? आणि अजून एक कोणता पार्ट न्यूमेरिकलला आहे तर मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. आणि अजून एक कोणती? रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. त्याला RMS असं म्हणतात, रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी, RMS व्हेलॉसिटी. तर हे एक न्यूमेरिकल. दिस इज फॉर न्यूमेरिकल. न्यूमेरिकल्स न्यूमेरिकलला करून ठेवा आपण. ठीक आहे, क्लिअर आहे? त्याच्यानंतर दॅट्स अजून एक क्वेश्चन विचारतात, तो तर एकदम सोपा आहे, भरपूर वेळा विचारला गेला क्वेश्चन आहे. डिराइव मियर्स रिलेशन. डिराइव मियर्स रिलेशन म्हणजे काय विचारलं माहिती आहे तुम्हाला? तो मोस्ट ऑफ स्टुडंटला हे माहितीच नसतं की मियर्स रिलेशन म्हणजे काय. तर जस्ट मी नोट करून देतो इथे. CP - CV इज इक्वल टू R. हे तुम्हाला डिराइव करायचं आहे. दिस इज IMP. CP - CV is equal to R. Molar heat capacity at constant pressure and heat capacity at constant volume is equal to R. R stand for the gas constant. आणि ही व्हॅल्यू जी येते ना, तर ही व्हॅल्यू 9.87 कॅलरी पर मोल पर केल्विन येते. तर ही व्हॅल्यू आपण नियरली 2 कॅलरी पण घेतात. 2 कॅलरी पर मोल पर केल्विन. CP - CV is equal to 2 कॅलरीज. मग हेच तुम्हाला प्रूव्ह करायचं. आणि याच्यावर न्यूमेरिकल पण विचारतात, लक्ष द्या. म्हणजे हा पार्ट एक तर डेरिव्हेशन मध्ये किंवा न्यूमेरिकल्सला. आणि न्यूमेरिकल्सला तुम्हाला CP विचारला जाईल. CP इज इक्वल टू हाऊ मच? CV प्लस R. CP इज इक्वल टू CV प्लस R. तर न्यूमेरिकल ह्या टाईपमध्ये. तर प्लीज हे करून ठेवा आपण. दिस इज टू मच इम्पॉर्टंट. समजलं? आणि फेरिस ब्लॅक बॉडी करताय तुम्ही. फेरिस ब्लॅक बॉडी. ओके. नंतर डायटोमिक करताय, मोनोॲटोमिक पण करताय. गेट इट? त्यांचे एक्सप्रेशन्स करताय. बस 5/3 7/5 लक्षात ठेवा रेशो आहे, कारण हे न्यूमेरिकल्स साठी इम्पॉर्टंट आहे. कोएफिशियंट ऑफ इमिशन, ऍब्सॉर्प्टिव्ह पॉवर आहे त्यांचे न्यूमेरिकल्स. आणि फेरिस तर इम्पॉर्टंट आहे. आणि RMS हे करून ठेवा, रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी आणि मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी न्यूमेरिकल. गेट इट? आणि फेरिस ब्लॅक बॉडी, लॉज ऑफ इक्विपार्टिशन एनर्जी आणि डिग्री ऑफ फ्रीडम. त्याच्यावर क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारला गेला. आणि मीन, दॅट्स मीन फ्री पाथ ऑफ द गॅस मॉलिक्यूल. आणि ॲव्हरेज कायनेटिक एनर्जीचे न्यूमेरिकल्स. तर न्यूमेरिकल कसे? पर मोल पर मॉलिक्यूल. पर मोल पर मॉलिक्यूल. पर मॉलिक्यूल मध्ये ॲव्होगॅड्रो नंबर घ्यायचा. माहिती ना ॲव्होगॅड्रो नंबर किती घेतो आपण? 6.022 × 10⁻23.
दिस इज द मॉलिक्यूल्स पर मोल, मॉलिक्यूल्स पर मोल. थोडीशी न्यूमेरिकल करून ठेवा आपण. न्यूमेरिकल तुम्हाला 2 टेम्परेचर दिले जातील आणि अजून एका टेम्परेचरला रेशो विचारला जाईल, त्यांचा रेट किती असेल. गेट इट. असे म्हणजे तुम्हाला 2 टेम्परेचर गिवन दिले जातील ब्लॅक बॉडीचे आणि त्याच्यानंतर टेम्परेचर गिवन दिलं जाईल, एन्क्लोज टेम्परेचर सराउंडिंगचं ब्लॅक बॉडीच्या, आणि त्यांचा एक रेशो विचारला जाईल रेट ऑफ द लॉस ऑफ हीट एनर्जी मध्ये. गेट इट. असे न्यूमेरिकल ब्लॅक बॉडीचे रेडिएशन. व्हेरी इम्पॉर्टंट फेरीज ब्लॅक बॉडी करून ठेवा. ओके, क्लिअर आहे. कम्प्लिटेड. नेक्स्ट इज द नंबर पुढचा 3 नंतर नंबर 2 चॅप्टर आहे मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. चॅप्टर नंबर 2 मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. तर मेकॅनिकल ऑफ प्रॉपर्टी फ्लुइड मध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगेन मी तुम्हाला कोएफिशियंट ऑफ विस्कोसिटी करून ठेवा. विस्कोसिटी व्हेरी इम्पॉर्टंट. क्वेश्चन त्याच्यावरच येणार आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर टर्ब्युलंट फ्लो ते तर तुम्ही करतात आहे की स्ट्रीम लाईन, टर्ब्युलंट, कंपॅरिझन, डिफरन्स करून ठेवा आपण. डिफरन्स मध्ये स्ट्रीम लाईन फ्लो, streamline flow and turbulent flow. हे करून ठेवा आपण. गेट इट. आणि त्याच्यानंतर दॅट्स पास्कल्स लॉ ऑफ फ्लुइड प्रेशर करून ठेवा आपण. स्टेट अँड एक्सप्लेन. स्टेट पास्कल्स लॉ, Pascal's law of fluid pressure. Very important. Pascal's law. Pascal lawचं इक्वेशन असेल किंवा याचे ऍप्लिकेशन्स. Pascal lawचं स्टेटमेंट किंवा ऍप्लिकेशन्स हे दोन्ही करून ठेवा. ऍप्लिकेशन्स 2 ऍप्लिकेशन नोट करायचे फक्त. ओनली 2. गेट इट. बस 2च करा फक्त. समजलं सर्वांना. अजून एक विचारतात कोइझिव्ह फोर्स मध्ये विचारतात. दॅट्स अ शेप ऑफ द मॅनिजेसिस. ठीक आहे. नंतर आहे स्टेट द इक्वेशन ऑफ कंटिन्युटी. स्टेट इक्वेशन ऑफ कंटिन्युटी. टू मच इम्पॉर्टंट. कंटिन्युटी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर हा क्वेश्चन IMPच करा आपण. गेट इट. हा इक्वेशन करून ठेवाय. स्टेट इक्वेशन ऑफ कंटिन्युटी. कोइझिव्ह फोर्स हे करशाल तुम्ही. गेट इट. ते तर इझीच आहे. क्लिअर आहे. पास्कल लॉ इम्पॉर्टंट आहे. पास्कल लॉ करून ठेवा. त्याचे ऍप्लिकेशन्स करून ठेवा. गेट इट. सरफेस टेन्शन अँड द अँगल ऑफ कॉन्टॅक्ट हे कधी कधी विचारतात. सरफेस टेन्शन आणि अँगल ऑफ कॉन्टॅक्ट त्यांचा एक न्यूमेरिकल एक येतो. सरफेस टेन्शन अँड अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. गेट इट. हे व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट आहे. नंतर लिक्विडचे मॅनेजेसिस विचारतात. शेप ऑफ लिक्विड मॅनेजेस. Shape of liquid meningesis. For obtuse angle. Of contact. ऑब्च्युस मध्ये विचारला. आणि दुसरं एक ऍक्यूट मध्ये माहिती ना. ऍक्यूट आणि ऑब्च्युस. मी ऑब्च्युस नोट करून दिलाय. तर हा करून ठेवा. ऑफ कॉन्टॅक्ट. ओके. त्यांचा शेप कसा आहे. ठीक आहे. गेट इट. ओके. पास्कल लॉ व्हेरी इम्पॉर्टंट. न्यूमेरिकल सॉल्व्ह करशाल आपण. न्यूमेरिकल साठी तुम्हाला
लिक्विड ड्रॉपलेट दिला जाईल. गेट इट, लिक्विड ड्रॉपलेट. मोस्टली लिक्विड ड्रॉपलेटच देतात, त्याचा डेन्सिटी गिवन देतात. गेट इट. किंवा सोप बबल थ्रू एक न्यूमेरिकल दिला जातो. सोप बबलचा रेडियस दिला जातो, रेशो, त्यांचं वर्डन विचारतात. वर्डन ऑन द ब्लोईंग. नेक्स्ट लॉ ॲज अ स्टोक्स लॉ करून ठेवा आपण. स्टोक्स लॉ. स्टोक्स लॉ. स्टोक्स लॉचं स्टेटमेंट करा आपण. स्टेटमेंट. आणि अजून एक तुम्हाला हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स एक विचारतात, पण कधी कधी हा क्वेश्चन अल्टरनेट इयरला येतो मोस्टली. हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स. हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स, स्टोक्स लॉ, हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स, कॅपिलरी राईज और फॉल हे करून ठेवा. कॅपिलरी राईज और फॉल. कॅपिलरी ऍक्शन बोलतो त्याला. गेट इट. युझिंग फोर्स मेथड. एक्सप्रेशन. मोस्टली एक्सप्रेशन करा, फक्त एक्सप्रेशन नोट करा बस. एक्सप्रेशनलाच मार्क मिळणार तुम्हाला. ओनली एक्सप्रेशन. इफ यू राईट द एक्सप्रेशन, येस, विल गेट द मार्क्स. बर्नॉल इक्वेशन एक विचारतात. स्टेट अँड 2 ऍप्लिकेशन्स ऑफ बर्नॉल इक्वेशन. बर्नॉल इक्वेशन साठी करायचं तुम्हाला एक बर्नॉल्स इक्वेशन. आता बर्नॉल्स इक्वेशनचे कोणकोणते पॉइंट्स आहे? स्टेटमेंट आहे. स्टेटमेंट एक विचारतात, स्टेट करा. गेट इट. प्रिन्सिपल, बर्नॉल्स इक्वेशन किंवा प्रिन्सिपल. स्टेटमेंट, त्यांचं इक्वेशन किंवा त्यांचे ऍप्लिकेशन्स एक विचारतात. मोस्टली ऍप्लिकेशन्स. गेट इट. 2 ऍप्लिकेशन लिहायचे बस. म्हणजे बर्नॉल इक्वेशन, बर्नॉल प्रिन्सिपल, स्टेटमेंट आणि त्यांचे ऍप्लिकेशन. ओके. व्हेंट्री ट्यूबचं वर्किंग करून ठेवा आपण. वेंटुराई ट्यूब. वर्किंग आणि ॲटोमायझर एक विचारतात. ॲटोमायझर हे पण वर्किंग साठीच करून ठेवा आपण बस. वर्किंग. व्हॉट इज द वर्किंग ऑफ ॲटोमायझर, व्हॉट इज द वर्किंग ऑफ वेंटुराई ट्यूब. बर्नॉल इक्वेशनचं स्टेटमेंट, प्रिन्सिपल, ऍप्लिकेशन, वर्किंग असं विचारतात. हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्सचं मी तुम्हाला सांगितलं. स्टोक्स लॉ एक इम्पॉर्टंट आहे. कॅपिलरी ऍक्शन, राईज अँड फॉल मध्ये, आणि सरफेस टेन्शन तर करताय तुम्ही. ओके. ते एक विचारतात त्यामध्ये. क्लिअर आहे. आणि रिलेशन बिटवीन सरफेस एनर्जी अँड सरफेस टेन्शन. रिलेशन बिटवीन surface tension and surface energy. हे करून ठेवा आपण. रिलेशन बिटवीन सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी. ओके. अजून एक लॉ आहे, लॅप्लेस लॉ म्हणतात त्याला. ठीक आहे, लॅप्लेस लॉ. तो एक करून ठेवा आपण. लॅप्लेस लॉ. लॅप्लेस लॉ. आणि हा ओके स्पेरिकल मेम्ब्रेन साठी. लॅप्लेस लॉ ऑफ स्पेरिकल मेम्ब्रेन. गेट इट. IMP करा आपण याला. दिस इज इम्पॉर्टंट ऑल्सो. झाले. टर्मिनल व्हेलॉसिटी विचारतं. स्पिअर फॉलिंग अंडर द ग्रॅव्हिटी थ्रू द विस्कस मीडियम मध्ये. गेट इट. टर्मिनल व्हेलॉसिटी. गेट इट. ते एक नोट करून ठेवा आपण. टर्मिनल व्हेलॉसिटी. क्लिअर आहे सर्वांचं. टर्मिनल व्हेलॉसिटी.
terminal velocity of the sphere falling under gravity through a viscous medium. Get it? as एक्सप्रेशन करून ठेवा. हां बस, दिस इज एक्सप्रेशन. हां क्लिअर आहे सर्वांना. तर हे क्वेश्चन तुम्हाला विचारलं जातं ना. गेट इट? काही डाऊट यामध्ये? तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर हे असे क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात. सरफेस टेन्शनचे क्वेश्चन तर मोस्टली येतात. सरफेस टेन्शन, कोएफिशियंट्स ऑफ विस्कॉसिटी एक करून ठेवा आपण. कोएफिशियंट्स ऑफ विस्कॉसिटी, कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी, कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी आणि त्याचं युनिट. हां युनिट इम्पॉर्टंट आहे. डिवाइडेड बाय मीटर स्क्वेअर, न्यूटन सेकंड डिवाइडेड बाय मीटर स्क्वेअर. गेट इट? हे करून ठेवा आपण. दिस इज इम्पॉर्टंट. आणि सरफेस टेन्शनचे फिनॉमिनॉन. गेट इट? सरफेस टेन्शन, क्रिटिकल टेम्परेचर. सरफेस टेन्शन किती असं सांगा मला. सरफेस टेन्शन ऑफ लिक्विड ॲट क्रिटिकल टेम्परेचर. सरफेस टेन्शन ऑफ अ लिक्विड at critical temperature, is equal to किती असतं? 0. is equal to 0. surface tension of a liquid at critical temperature is 0, is equal to 0. कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी लक्षात ठेवा. विस्कॉसिटीची डेफिनेशन एक विचारतात, पण नका करू ती. एकदम इझी डेफिनेशन. विस्कॉसिटी, कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी करा. कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी, त्याचं युनिट विचारतात. एक्सप्रेशन एक विचारतात. तर एक्सप्रेशन एक नोट करून ठेवा आपण. एक्सप्रेशन, कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी, एक्सप्रेशन आणि युनिट. गेट इट? बस 2 पार्ट आहे त्यामध्ये. काही डाऊट यामध्ये? बस दॅट इज फ्रॉम द मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द फ्लुइड मध्ये. ओके क्लिअर आहे सर्वांना? प्लीज चेक करा एकदा. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स मध्ये डिफरन्स विचारतात. हा डिफरन्स, स्ट्रीमलाईन फ्लो, टर्ब्युलंट फ्लो, तो एक करून ठेवा. स्टेट पास्कल्स लॉ ऑफ फ्लुइड प्रेशर आहे. पास्कल्स लॉ एक करून ठेवा. स्टोक्स लॉ एक विचारतात. पास्कल्स आणि स्टोक्स 2 पैकी एक विचारतात. गेट इट? आणि लॅपेस एक विचारतात. लॅपेस लॉ, ह्या 3 पैकी एक येईन तुम्हाला. लॅपेस लॉ, त्याच्यानंतर स्टोक्स लॉ, आणि त्याच्यानंतर मी थांबा 1 मिनिट. स्टोक्स लॉ हा करून ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. नंतर इक्वेशन ऑफ कंटिन्युटी एक विचारतात. इक्वेशन ऑफ कंटिन्युटी, पास्कल्स लॉ तर करणार आहे तुम्ही. गेट इट? त्याचे ऍप्लिकेशन आणि नंतर फ्लुइड प्रेशरसाठी. गेट इट? आणि इक्वेशन ऑफ कंटिन्युटी, ऑब्ट्यूस अँगल आणि ॲक्यूट अँगल आहे असे 2 आहे माहिती ना. तर त्यापैकी ऑब्ट्यूस अँगल करा. गेट इट? ऑब्ट्यूस अँगल आणि ॲक्यूट अँगल. आणि त्यांच्यामध्ये कोहेसिव्ह आणि ॲडिसिव्ह फोर्सेस बद्दल मेन्शन करायचा. कोहेसिव्ह आणि ॲडिसिव्ह फोर्सेस बद्दल, म्हणजे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस बद्दल लिहायचं आहे. स्टोक्स लॉचं डायरेक्ट स्टेटमेंट करून ठेवा, पार्ट करून टाका. हायड्रोस्टॅटिक प्रेशर, व्हॉट इज मीन बाय हायड्रोस्टॅटिक प्रेशर, किंवा शॉर्ट नोट असं क्वेश्चन. सरफेस टेन्शन आणि अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. गेट इट? बस हे 2 एक जस्ट डेफिनेशन. कॅपिलरी राईज किंवा फॉल आहे. कॅपिलरी ऍक्शन फोर्स मेथडने एक्सप्रेशन लिहायचं आहे. फोर्स मेथड, हा त्यामुळे व्यवस्थित वाचायचंय काय दिलंय त्याने. फोर्स मेथडचं एक्सप्रेशन लिहायचंय. बर्नॉल इक्वेशन, सो मेनी टाइम्स क्वेश्चन आहे. बर्नॉल इक्वेशन, वेंट्राइट्रूब, ह्यांच्यापैकी एक तर नक्की विचारतात. वेंट्राइट्रूब, ॲटोमायझर, बर्नॉल इक्वेशन, ह्या तिघांपैकी एक असते ना. त्यामुळे एकाचं स्टेटमेंट आलं तर बाकी त्यांची वर्किंग येतील. ह्या दोघांपैकी एक येईल. वेंट्राइट्रूब, ॲटोमायझर आहे ना, दोघांपैकी एक वर्किंग मध्येच विचारतील. गेट इट? आणि बर्नॉल इक्वेशन पार्ट करून ठेवा आपण. व्हेरी इम्पॉर्टंट. त्याचं इक्वेशन, प्रिन्सिपल, स्टेटमेंट, म्हणजे बर्नॉल इक्वेशनचं स्टेटमेंट, त्यांचं इक्वेशन आणि ऍप्लिकेशन्स. ऍटलीस्ट यू शुड एबल टू राईट द युनिट 2 ऍप्लिकेशन्स ऑफ बर्नॉल इक्वेशन्स. गेट इट? आणि सरफेस टेन्शन आणि सरफेस एनर्जीचं रिलेशन. तर हे रिलेशन तुम्हाला न्यूमेरिकलला इम्पॉर्टंट आहे. सरफेस टेन्शन आणि सरफेस एनर्जी. लहान 2-2 मार्कचे न्यूमेरिकल विचारतात. लॅपेस लॉ एक विचारतात स्पेरिकल मेम्ब्रेनसाठी.
आणि एक डेरिवेशन पॉईंट ऑफ व्ह्यू दिलाय मी तुम्हाला, टर्मिनल व्हेलॉसिटी ऑफ द स्पिअर फॉलोइंग अंडर ग्रॅव्हिटी थ्रू अ विस्कस मीडियम. त्याची टर्मिनल व्हेलॉसिटी विचारतात स्पिअरची. गेट इट. आणि कोएफिशियंट ऑफ विस्कोसिटी हा तर तुमचा रेग्युलर झालाच असणार आहे, कारण हा केमिस्ट्रीमध्ये पण आहे. पहा, गेट इट, व्हेरी इझी आहे. 11th मध्ये होता कोएफिशियंट ऑफ विस्कोसिटी. विस्कोसिटी डेफिनेशन करू नका, कारण ती इझी आहे, तुम्ही लिहू पण शकता. ती इंटरनल रेजिस्टिव्ह फोर्स फॉर द ऑफर फॉर द फ्लो ऑफ द लिक्विड. गेट इट. किंवा फ्लो ऑफ लिक्विडला जो इंटरनल रेजिस्टन्स आहे तोच म्हणजे काय, विस्कोसिटी. आणि कोएफिशियंट ऑफ विस्कोसिटी इम्पॉर्टंट आहे, त्याचं युनिट. गेट इट. युनिट काय, न्यूटन सेकंड डिवायडेड बाय मीटर स्क्वेअर. आणि सरफेस टेन्शन ऑफ अ लिक्विड ॲट अ क्रिटिकल टेम्परेचर ऑलवेज 0. तर सरफेस टेन्शन ऑफ अ लिक्विड ॲट क्रिटिकल टेम्परेचर हे 0 असतं. गेट इट. त्याचं एक क्वेश्चन तुम्हाला MCQ थ्रू, असे क्वेश्चन लहान लहान क्वेश्चन एकदम, किंवा व्हेरी शॉर्ट आन्सरला. सरफेस टेन्शन ऑफ अ लिक्विड ॲट क्रिटिकल टेम्परेचर, हाऊ मच व्हॅल्यू, 0. तर दिस इज व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. क्लिअर आहे. नेक्स्ट चॅप्टर नंबर 1, रोटेशनल डायनॅमिक्स. रोटेशनल डायनॅमिक्स चॅप्टर 5 to 7 मार्क्सचं वेटेज आहे, माहिती नाही ह्या चॅप्टरसाठी. आणि ह्या चॅप्टरमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे दॅट्स अ परपेंडिक्युलर ॲक्सिस अँड द पॅरलल ॲक्सिसचे एक्सप्रेशन्स. ओके, आय होप की ते तुम्ही केले असणार आहे. अँगल ऑफ बँकिंग इम्पॉर्टंट आहे, अँगल ऑफ बँकिंग. गेट इट. हां, तर ते नोट करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं एक नोट करून ठेवेल मी तुम्हाला. ओके, प्रिन्सिपल ऑफ कन्झर्वेशन ऑफ angular momentum. हे प्रिन्सिपल करून ठेवा. दॅट्स अ प्रिन्सिपल ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. अँगल ऑफ बँकिंग करून ठेवा. अँगल ऑफ बँकिंग. आणि अँगल ऑफ बँकिंग मध्ये माहिती ना, मॅक्झिमम व्हेलॉसिटी, सेफ स्पीड, नंतर दॅट्स अ मिनिमम, ते एक नोट करून ठेवा. आणि व्हॉट इज मीन बाय द वेल ऑफ डेथ एक करा. वेल ऑफ डेथ इम्पॉर्टंट आहे. वेल ऑफ डेथ विचारतं याच्यावर क्वेश्चन. वेल ऑफ डेथ. गेट इट. आणि हे करून ठेवा आपण, इक्वेशन फॉर कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन. स्टेट द इक्वेशन ऍक्च्युअली, किंवा इक्वेशन फॉर कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन. हे करून ठेवा आपण, कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन रोलिंग मोशन साठी. तर हा क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारला गेला एक्झाम मध्ये. गेट इट. हां, हे करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. गेट इट. बस. आणि बाकीचं न्यूमेरिकल ना, ह्या चॅप्टरमध्ये मोस्टली न्यूमेरिकल येतात, तर न्यूमेरिकल करून ठेवायचे. परपेंडिक्युलर ॲक्सिस आणि पॅरलल ॲक्सिसचे एक्सप्रेशन करून ठेवा, कारण तेच विचारतात. थेरम ऑफ द पॅरलल ॲक्सिस अँड थेरम ऑफ द परपेंडिक्युलर ॲक्सिस. आणि बाकीचा पार्ट तो न्यूमेरिकल मध्ये येईल. गेट इट. म्हणजे इथे मी ते नोट करून ठेवेन. थेरम ऑफ ओके पॅरलल ॲक्सिस आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस, हे दोघांचे. थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस, परपेंडिक्युलर ॲक्सिस. इम्पॉर्टंट डायग्रॅम आहे, लक्ष द्या. डायग्रॅम आली पाहिजे आणि इक्वेशन आलं पाहिजे. फायनल इक्वेशन म्हणजे इक्वेशन किंवा एक्सप्रेशन तुमच्या आन्सर मध्ये आलंच पाहिजे. तर दिस इज IMP. तर प्लीज नोट करून ठेवा आपण इथे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. हा, गेट इट. थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस, थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस, त्याची डायग्रॅम इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि इक्वेशन, बाकी काहीच लिहायचं नाही मध्ये. आणि त्याच्यानंतर कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग मोशन. नंतर कोनिकल पेंडुलम एक विचारतात. कोनिकल पेंडुलमचं क्वेश्चन. व्हॉट इज कोनिकल पेंडुलम.
आणि एक्सप्रेशन फॉर टाइम पिरियड, एक्सप्रेशन फॉर टाइम पिरियड, टाइम पिरियड, गेट इट, एक्सप्रेशन फॉर टाइम पिरियड, IMP करून ठेवायला, टाइम पिरियड. गेट इट. आणि अजून एक विचारतात तुम्हाला, हे एक एक्सप्रेशन, दिस इज एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी, कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोटेटिंग बॉडी, ऑफ अ रोटेटिंग बॉडी with uniform angular velocity, with uniform angular velocity. गेट इट. IMP करून ठेवायला हे एक एक्सप्रेशन विचारतात तुम्हाला. आणि हायेस्ट आणि लोएस्ट पॉइंटला एक विचारतात तुम्हाला, हायेस्ट आणि लोएस्ट पॉइंटला. अँग्युलर मोमेंटम रोटेटिंग साठी पण विचारतात, अँग्युलर मोमेंटम ऑफ रोटेटिंग युनिफॉर्म अँग्युलर व्हेलॉसिटी, अँग्युलर मोमेंटमचं सेम कायनेटिक एनर्जी ना, जसं कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन आहे तसंच अँग्युलर मोमेंटमचं पण आहे. ही जे कायनेटिक एनर्जी आहे सेम ॲज इट इज अँग्युलर मोमेंटम, अँग्युलर मोमेंटम. तर ह्या दोघांपैकी एक विचारतात, अँग्युलर मोमेंटम, कायनेटिक एनर्जी. गेट इट. नंतर तुम्हाला हे तर दोन सांगितले मी, थेरम ऑफ पॅरल ॲक्सिस, परपेंडिक्युलर ॲक्सिस, कोनिकल पेंडुलम, एक्सप्रेशन फॉर द टाइम पिरियड. गेट इट. हां, आणि नंतर न्यूमेरिकलसाठी तर तुम्हाला न्यूमेरिकलसाठी एक विचार, आणि यांचे हे एक विचारतात ॲप्लिकेशन्स पॉईंट ऑफ व्ह्यू. झालंय. सेफ्टी स्पीडचं एक करून ठेवा आपण, सेफ्टी स्पीड. ओके, कर्व बँक रोड, गेट इट, अँगल ऑफ बँकिंग थ्रू, कर्व बँक रोड. आणि कर्व बँक रोड साठी मॅक्झिमम, ओके दॅट्स सेफ्टी स्पीड, किंवा एक्सप्रेशन नोट करा त्याला, एक्सप्रेशन फॉर मॅक्झिमम सेफ्टी स्पीड, एक्सप्रेशन, पर्टिक्युलरली एक्सप्रेशन फॉर मॅक्झिमम सेफ्टी स्पीड. आणि अजून एक एक्सप्रेशन विचारतात, शो दॅट अँगल ऑफ बँकिंग इज इंडिपेंडेंट ऑफ मास ऑफ व्हेकल. हा क्वेश्चन एक IMP करून ठेवा आपण, दिस इज इम्पॉर्टंट, हे करून ठेवा आपण, इम्पॉर्टंट. आणि हे बाकीचं माहिती तुम्हाला, बेली डान्स असेल किंवा आईस स्केटिंग असेल, गेट इट, तर त्याच्याबद्दल एक नोट करता, स्कुबा डायव्हिंग बद्दल, गेट इट. ते जस्ट एक्झाम्पल थ्रू तुम्हाला त्याचे फिनॉमिना MCQs मध्ये विचारतात, मोस्टली MCQs मध्ये, गेट इट. म्हणजे त्याची मोमेंट ऑफ इनर्शिया आणि अँग्युलर मोमेंटम त्यांच्यामधलं रिलेशन. झालंय. हां, आणि नंतर न्यूमेरिकलचा पार्ट आहे, गेट इट, एक्सप्रेशन फॉर टाइम पे, ओके टाइम बद्दल एक विचारतात. नंतर ओके मॅक्झिमम सेफ्टी स्पीड एक करून ठेवा. तसंच एक मिनिमम एक विचारता, माहिती ना, मिनिमम ते एक नोट करून ठेवा. क्लिअर आहे. इज देअर एनी डाऊट? वेल ऑफ डेथ सांगितलं तुम्हाला, कायनेटिक एनर्जी एक इम्पॉर्टंट आहे. आणि बाकी मग न्यूमेरिकल पार्ट विचारतील तुम्हाला, गेट इट, न्यूमेरिकल. तर न्यूमेरिकल मध्ये तुम्हाला मास गिवन दिला जाईल, व्हेलॉसिटी पण गिवन दिली जाईल, गेट इट. आणि रेडियस ऑफ सर्कल गिवन दिलं जाईल आणि टेन्शन विचारलं जाईल, गेट इट, दॅट्स द टेन्शन इन द स्ट्रिंग ऑफ द वायर, गेट इट. असे क्वेश्चन्स. तर मोस्टली क्वेश्चन जनरली 2-3 मार्क्ससाठी सेट होतात. आणि प्रिन्सिपल ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम इम्पॉर्टंट आहे. आणि दॅट्स आईस बॅलेट आहे. वाईल द आउटर राऊंड्स असेल, आउटर राऊंड्ससाठी जे डान्सर्स असतात ते आउटस्ट्रेच देअर आर्म्स अँड लेग्स. वाय? का? कारण त्यांची मुवमेंट ऑफ इनर्शिया करणारे वाढणार आहे. मुवमेंट ऑफ इनर्शिया वाढली
तर त्यांचे अँग्युलर मोमेंटम कमी होणार आहे. गेट इट. मग त्यांचे टर्न्स असतात, टर्न्स कमी होणार आहे, वेलॉसिटी म्हणजे फ्रिक्वेन्सी कमी होणार आहे. गेट इट. आणि जर का त्यांचे लेग जर का क्लोजर आले तर त्यांची मोमेंट ऑफ इनर्शिया कमी असणार आहे, पण त्यांची फ्रिक्वेन्सी वाढणार आहे. गेट इट. तर हे लक्षात ठेवा. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया आणि फ्रिक्वेन्सी दोन्ही इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. गेट इट. बोथ आर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. मोमेंट ऑफ इनर्शिया आणि फ्रिक्वेन्सी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. गेट इट. मोमेंट ऑफ इनर्शिया वाढली, मोमेंट ऑफ इनर्शिया वाढली तर त्याचे अँग्युलर मोमेंटम कमी असणार आहे. गेट इट. फ्रिक्वेन्सी कमी होणार आहे. ते लक्षात ठेवा आपण. आणि हे दोन लॉ लक्षात ठेवा. दोन कोणते? तर थेरम ऑफ द पॅरलल ऍक्सिस अँड परपेंडिक्युलर ऍक्सिस. मोस्टली याचे क्वेश्चन तसे येतात. सेंटीमीटर फोर्स एक विचारतात तुम्हाला, मास दिलं जाईल तुम्हाला, रेडियस पण दिलं जाईल, व्हेलॉसिटी दिली जाईल आणि त्याच्यामध्ये विचारतात सेंटीमीटर फोर्स किती असेल. गेट इट. म्हणजे एकदम ओके इझी न्यूमेरिकल 2 मार्क्ससाठी. आणि मोस्टली हे सॉल्व न्यूमेरिकल्स करून ठेवा आपण. तर इथे मी नोट करून ठेवतोय सॉल्व न्यूमेरिकल्स, व्हेरी इम्पॉर्टंट. वाईल सॉल्विंग द क्वेश्चन्स आपण काय करा, सॉल्व न्यूमेरिकल्सला जास्त ओके प्राधान्य द्या. सॉल्व न्यूमेरिकल्स, सॉल्व न्यूमेरिकल्स, सॉल्व न्यूमेरिकल्स टेक्स्टबुक मधले. ओके. काही डाऊट आहे का आपल्याला? ऑल द बेस्ट. ऑल द बेस्ट. डू युअर बेस्ट फॉर युअर बेटर रिझल्ट. गेट इट. इज देयर इन डाऊट? चॅप्टर हे चॅप्टर मी सांगितलं तुम्हाला, रोटेशनल डायनामिक्स प्रिन्सिपल. ओके. नंबर 1 कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम करून ठेवा. अँग्युलर मोमेंटम टू मच इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तुम्ही अँग्युलर मोमेंटमचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. अँगल ऑफ बँकिंग, वेल ऑफ डेथ एक विचारतात तुम्हाला, वेल ऑफ डेथचे क्वेश्चन विचारतात. ओके. कम्प्लिटेड. इज देयर एनी डाऊट? नाही, डेरिवेशन आता तुम्ही करा ना. आता थोडेफार तुम्ही अभ्यास करा. आता मी तर तुम्हाला सांगितलं काय काय करायचंय. मोस्टली सर्व पार्ट मी आता तुम्हाला गिवन दिलेला आहे. टुमॉरोचा पेपर उद्या झाल्यानंतर मी सॉल्व्ह करून देईन तुम्हाला. हो, ॲज सून ॲज युअर पेपर कम्प्लिटेड मी तुम्हाला तो उद्याचा फिजिक्सचा पेपर सॉल्व्ह करून देईन. ठीक आहे. आणि मीन व्हाईल केमिस्ट्रीचे पण क्वेश्चन सांगेन. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स काय केमिस्ट्रीचे, रिॲक्शन्स, नेम रिॲक्शन्स, गेट इट, न्यूमेरिकल्स, डेरिवेशन, डेफिनेशन्स केमिस्ट्रीसाठी पण. ठीक आहे. ओके. इज देयर एनी डाऊट? नोट केले सर्व आपण क्वेश्चन? तर प्लीज रिप्लाय मी इन चॅट बॉक्स. यू आर नोटेड ऑल द क्वेश्चन्स. आणि प्लीज अभ्यास करा बरं ना. आता उद्या तुमचे पेपर्स आहे बरोबर की नाही. बी सिरियस अँड सिन्सिअर असतो ना. तुम्ही जर का आता उद्या पेपर आहे आणि आज सिरियस नसाल तर यस म्हणजे डिफिकल्ट आहे. किती उद्याचा पेपर म्हणजे तुम्हाला इझी, डिफिकल्ट आता पेपर झाल्यानंतर कळेल तुम्हाला. जेवढे पण क्वेश्चन मी आता इथे नोट करून दिलेत तर प्लीज आपण नोट करून ठेवा ते. आणि देन दॅट्स गोज थ्रू युअर नोट्स. तुमच्या ज्या रेग्युलरच्या नोट्स असेल तर त्या नोट्स थ्रू जा आपण आणि क्वेश्चन सॉल्व्ह करा.
हा केम उद्या होऊ शकेल. केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स मी तुम्हाला उद्या सांगेन. उद्याचा पेपर झाल्यानंतर तुम्हाला फिजिक्सचा पेपर सॉल्व्ह करून देईन. ठीक आहे. ऑल क्वेश्चन्स, ऑल न्यूमेरिकस. आणि त्याच्यानंतर केमिस्ट्रीचं सेशन कंडक्ट केलं जाईल. ओके. केमिस्ट्रीसाठी स्टार्टिंगला ऑर्गॅनिक नंतर फिजिकल, नंतर इनऑर्गॅनिक. गेट इट. स्टार्टिंगला नेम रिॲक्शन सांगेन मी तुम्हाला कोणकोणत्या नेम रिॲक्शन्स इम्पॉर्टंट आहे. नेम रिॲक्शन्स, न्यूमेरिकलसाठी फॉर्म्युलेशन्स, डेरिव्हेशन्स, काही डायग्राम्स असेल, डायग्राम सांगेन तुम्हाला एक. हा यस, उद्यापर्यंत होऊ शकतं. एक लक्ष द्या, उद्या अर्ली मॉर्निंगला स्टडी करा. आता काय करा, सर्व क्वेश्चन तुम्ही नोट करून ठेवलेच असणार आहे. तर यस, दॅट्स गोज टू द क्वेश्चन आन्सर टाईप करा. आता क्वेश्चन आहे तुमच्याकडे आणि देन ट्राय टू ओके दॅट्स फाइंड आउट द आन्सर्स. गेट इट. तर जिथे जिथे मी इम्पॉर्टंट नोट करून ठेवलंय की यांचे डेफिनेशन्स करायचे, स्टेटमेंट करायचे, तर स्टेटमेंट आणि त्याला हे करून ठेवा, हायलायटर वापरून ठेवा आणि पाठ करून टाका ते. येस, उद्या केमिस्ट्री होऊ शकेल. हा येस, होणार तुम्ही. अथर्व, येस यू आर ओके. पास आउट द केमिस्ट्री, फिजिक्स ऑल्सो. हो, एवढा पाठ करून ठेवा आपण. येस, डायजेस्ट मधून करा. येस, गुड. डायजेस्ट मधून जा आपण. आपल्याकडे डायजेस्ट असेल तर डायजेस्ट मध्ये ऑलरेडी आन्सर रेडी असतील ना, मग तुम्हाला ते फाइंड आउट करा. म्हणजे तुमचा वेळ जास्त जाण्यापेक्षा डायजेस्ट थ्रू तुम्ही जाऊ शकता, पण मार्क करून ठेवा ते. ओके. आणि ऑल द बेस्ट सर्वांसाठी, ऑल द बेस्ट. पेपर चांगला लिहा. गेट इट. आणि दॅट्स डू युअर बेस्ट फॉर बेटर रिझल्ट. नाही, एक लक्ष द्या, डायजेस्ट मध्ये आन्सर खूप मोठे आहेत, पण मी तुम्हाला सांगितलं ना, स्टेटमेंट करा, लॉज करा, प्रिन्सिपल करा. आणि दुसरी गोष्ट ऍप्लिकेशन बेसला जा आपण. ऍप्लिकेशन क्वेश्चन्स, डायग्राम करा. गेट इट. सर्किटच्या डायग्राम करून ठेवा आपण. सर्किट डायग्राम असेल, ग्राफ्स असेल, ते करा. इक्वेशन असेल, इक्वेशन जे इम्पॉर्टंट इक्वेशन मी नोट करून दिलेत तुम्हाला, तर प्लीज ते इक्वेशन नोट करून ठेवा आणि एका वेगळ्या नोटबुक मध्ये ठेवा. आता याचा बेनिफिट तुम्हाला सीईटीला पण होणार आहे, लक्ष द्या. म्हणजे तुम्ही आता बोर्डला स्टडी केला तर तो तुमचा स्टडी काय वाया जाणार नाहीये. तो तुम्ही सीईटीला पण अप्लाय करू शकता ना, सीईटीला पण तुमचा मार्क्स वाढू शकतात. आणि फिजिक्स हा असा सब्जेक्ट आहे तर की तो बऱ्याचशा मुलांना अवघड वाटतो. ठीक आहे, म्हणजे ज्यांना बायो आहे त्यांना पण, ज्यांना बायो नाही, ज्यांना म्हणजे मॅथ्स थ्रू. गेट इट. हा, जर का तुम्हाला मॅथ्स असेल तर फिजिक्स सोपं जातं ऍज कम्पेअर टू द समजा जे बायोचे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी. हो येस. केमिस्ट्रीचे कधी आहे? केमिस्ट्रीचं उद्या होणार आहे. केमिस्ट्रीचा उद्या पेपर झाल्यानंतर एमसीक्यूज हा एक लक्ष द्या, एमसीक्यूज मध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळतील एक लक्ष द्या. मी तुम्हाला एक बेस्ट स्ट्रॅटेजी सांगतो. तर सेक्शन ए मध्ये असतो ना, एक लक्ष द्या, तुमचा जो पेपर येतो ना, तर सेक्शन ए मध्ये तर एक दॅट्स क्वेश्चन 1 येतो. क्वेश्चन 1 एमसीक्यूज आणि हे 10 एमसीक्यूज येतात, म्हणजे तुमचे 10 मार्क्स इथे मिळतील. त्याच्यानंतर क्वेश्चन 2 येतो. हा व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन येतो, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. आणि हे टोटल 8 क्वेश्चन येतात, म्हणजे 8 क्वेश्चन 8 मार्क्स. मग मला सांगा, हे दोन्ही काउंट केले तर 18 मार्क्स झाले तुमचे, 18 मार्क्स. गेट इट. 18 मार्क्स इथे झाले. आणि प्रॅक्टिकलला आता पेपर कितीचा येतो 70 आणि प्लस 30 ना, तर 30 मार्क्स तुमचे प्रॅक्टिकल आहे. आणि आय होप की तुम्हाला प्रॅक्टिकलला आउट ऑफ 30 पैकी तर इथे तुम्हाला 25 मार्क्स दिले असतील. 25 मार्क्स तुम्हाला कमीत कमी भेटले असतील, कमीत कमी 25.
मॅक्झिमम 30/30 पण देतात. ठीक आहे, मी 25 झालेत आणि पासिंगसाठी किती पाहिजे फक्त आता सांगा बरं मला. 18 तर इथे झाले. MCQ व्हेरी शॉर्ट आन्सर. आणि त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 2-3 मध्ये कुठेतरी डायग्राम्स असेल. गेट इट. डायग्राम लिहायचे आपल्याला, स्टेटमेंट लिहायचे, किंवा लॉज लिहायचेत. डिफरन्स असणारे स्टेटमेंट, लॉज, नंतर डिफरन्स असेल. त्याच्यानंतर डेफिनेशन्स येतील. डेफिनेशन व्हॉट इज किंवा डिफरन्स असं विचारलं, डेफिनेशन येतील. म्हणजे डायग्राम लिहायच्या, स्टेटमेंट लिहायचे तुम्हाला. डिफरन्स एक असेल, डिफरन्स बिटवीन. सर्किट डायग्राम ड्रॉ करायची तुम्हाला, सर्किट डायग्राम ते करून ठेवा आपण. तर सर्किट डायग्राम थ्रू तुम्ही पास होऊन जाशाल. गेट इट. मग प्रॅक्टिकलला तुमचे 25 होतात. मग प्रॅक्टिकलला 25 होत असेल तर इथे पण 25 होऊ शकतात ना, बरोबर की नाही. म्हणजे एमसीक्यूचा. आणि एक लक्षात, एमसीक्यूज मध्ये खाडाखोड करू नका. एमसीक्यूज मध्ये जर का खाडाखोड केलं तर यस मार्क्स मिळणार नाहीत ना, मग मार्क्स जातील ना आपले. येस बरोबर ना. एक लक्ष द्या, एमसीक्यूचा क्वेश्चन आहे, एमसीक्यूज मध्ये मिस्टेक करू नका. एमसीक्यूज मध्ये मिस्टेक झालं ते मार्क्स मिळत नाही. त्यामुळे काय करा, शेवटच्या 10 मिनिटापर्यंत ठेवू शकता ज्या क्वेश्चन तुम्हाला डाऊट असेल. गेट इट. एमसीक्यूज मध्ये समजा एखाद्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला डाऊट असेल तर तो तसाच ठेवा, तिथे काहीच नोट करू नका. त्यासाठी जागा सोडून द्या आणि शेवटच्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही ते नोट करू शकता. त्याच्यानंतर व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये पण तेच करा. ज्या क्वेश्चनचा आन्सर माहिती ते लिहा, नसेल तर तिथे जागा सोडा. ओके, म्हणजे 2 पेजेस तुम्ही वापरू शकता पहिले. त्याच्यानंतर मग तुम्ही सेक्शन बी मध्ये जा. सेक्शन बी मध्ये 2 मार्कचे क्वेश्चन असतात. सेक्शन सी मध्ये 3 मार्कचे असतात आणि क्वेश्चन डी मध्ये 4 मार्कचे क्वेश्चन असतात, माहिती ना. तर इथे नोट करून ठेवतो आम्ही. तर सेक्शन बी मध्ये 2 मार्क्स क्वेश्चन असतात, 2 मार्क्स क्वेश्चन. सेक्शन सी मध्ये 3 मार्क्स क्वेश्चन येतात आणि क्वेश्चन डी मध्ये 4 मार्क्स येतात. पण हे 4 मार्क्स म्हणजे असा मोठा क्वेश्चन नसतो, लहान लहान क्वेश्चन त्यात असतात. डेफिनेशन, एक्सप्लेशन किंवा स्टेटमेंट, गेट इट, ऍप्लिकेशन्स. तर हे क्वेश्चन तुम्ही करू शकता इझिली. डेफिनेशनचे क्वेश्चन तरी सॉल्व्ह करू शकता ना तुम्ही. डेफिनेशन, स्टेटमेंट जरी केले तरी तुमचा पेपर 50 पर्यंत जाईल. हो, 50. नाही, उद्या एक लक्षात, तुम्ही उद्या सकाळी 7 वाजता अभ्यास करा ना प्लीज. हो, अर्ली मॉर्निंगला तुम्ही काय करा, स्टडी करा. जे पार्ट तुम्हाला इक्वेशन थ्रू अवघड वाटतात ना, मग प्लीज इक्वेशन नोट करून ठेवा, इक्वेशन पार्ट करा. एक लक्षात, काही गोष्टी आता लक्षात, उद्या पेपर आहे तुमचे, आता काही गोष्टी तुम्हाला लगेच समजणार नाही, तर प्लीज आपण काय करा, त्या नोट करून ठेवा आणि मल्टिपल टाइम्स रीड केल्यानंतर त्या ब्रेनमध्ये फिट होतात. म्हणजे ऍटलिस्ट त्या 1 दिवस 2 दिवस तरी ब्रेनमध्ये राहतील तुमच्या आणि पेपरमध्ये लगेच जाऊन त्या लिहायच्या तुम्हाला. ओके, गेट इट. आणि डेफिनेशन तर तुम्ही पाठ करू शकता, तो तर पाठांतराचा विषय. डेफिनेशन, स्टेटमेंट असेल, लॉज असेल, डायग्राम असेल, ते करून ठेवा. जेवढे पण मी इम्पॉर्टंट तुम्हाला पॉईंट नोट करून दिलेत, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम पाहिजे, सर्व क्वेश्चन्स नोट करून दिलेत. गेट इट. हा, तर ते लॉस करून जा आपण. डायग्राम्स करा, लॉस करा, गेट इट, एव्हरी याच्यामध्ये. आणि जे सोपे सोपे चॅप्टर्स आहे, म्हणजे कोणते सेमीकंडक्टर डिव्हाइसेस आहे पहा, त्याच्यात न्यूमेरिकल नाहीये, त्याच्यामध्ये डायग्राम आहे, गेट्स करून जा. अँड गेट, नॉर गेट, गेट इट, ते करून द्या आपण. ते व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ऍम्प्लिफायर, रेक्टिफायर, फुल वेव्ह, हाफ वेव्ह, त्यांची करून जा आपण. तो पार्ट इझी आहे. केमिस्ट्रीची अजिबात टेन्शन घेऊ नका. केमिस्ट्री उद्या मी तुम्हाला जे इम्पॉर्टंट क्वेश्चन देईन, यस, ते आपण करू शकता. केमिस्ट्री सोपं जाईल तुम्हाला, केमिस्ट्रीची काळजी करू नका. फक्त आता उद्याचा फिजिक्सचा पेपर तुम्हाला चांगला गेला आणि इथे चांगले मार्क्स भेटले, यस, इथे एक लक्ष द्या, जर का हे तुमचे आउट ऑफ 60 ना, तर ह्या ओके दॅट्स 70, इथे 45 प्लस तर आलेच पाहिजे. 45 प्लस कमीत कमी सांगतो आम्ही. हा, एकदम मिनिमम नंबर 45 प्लस, याच्या खाली जाऊ नका प्लीज.
हा नंबर 45 प्लसच्या खाली जाऊच नका. 40 ऍटलिस्ट 45 प्लस भेटलेच पाहिजे. मग 45 प्लस भेटले तरी पण हा स्कोर एकत्र काउंट केला तरी 70ला जातोय, बरोबर की नाही. 70 आणि केमिस्ट्रीमध्ये थोडे वाढतील, त्यामुळे केमिस्ट्रीचे जरी 70-80 झाले तरी ओव्हरऑल तुमचा IIT ऍडव्हान्स होऊन जाईल. म्हणजे 75 पाहिजे ना IIT ऍडव्हान्सला. IIT ऍडव्हान्स साठी 75 पाहिजे, 75 IIT ऍडव्हान्सला. आणि सीईटीला काही गरज नाही, सीईटीला फक्त जस्ट 50%. कॅटेगरी असेल तर त्यांना कमी, त्यांना 45 ओपन कॅटेगरीला फक्त किती पाहिजे, पहिले मी नोट करून ठेवतो. सीईटी थ्रू ऍडमिशन घेण्यासाठी तर ओपन कॅटेगरीला 50% पाहिजे, 50% ओपन साठी. आणि जे कॅटेगरी स्टुडंट आहे, कॅटेगरी स्टुडंटला 45% पाहिजे. 45 म्हणजे त्याला पीसीएमचा ग्रुप म्हणतात. पीसीएम ग्रुप म्हणतात त्याला, पीसीएमचा ग्रुप. आणि हा पीसीएम आणि पीसीबीचा ग्रुप ओपन कॅटेगरी सीईटीला झालं. आणि जेईला साठी म्हणजे जेई ऍडव्हान्स साठी 75% पाहिजे, बस 75%. येस संध्याकाळी येस मी पेपर सॉल्व्ह करून देईन तुम्हाला फिजिक्सचा. म्हणजे तुम्हाला तुमचे आन्सर्स पण क्लिअर होतील की येस आपण किती करेक्ट लिहिलंय आणि किती आपण रॉंग केलेत. गेट इट. हो, पण एक लक्ष द्या, एमसीक्यूज अजिबात रॉंग करू नका. एमसीक्यू एक लक्ष द्या, म्हणजे मोस्टली एमसीक्यूचे 10 आणि व्हेरी शॉर्टचे 8 असे भेटलेच पाहिजे. जर का ते 10 + 8 झाले तर 18 तर फिक्स झाले तुमचे. आणि नंतर पुढे डायग्राम, स्टेटमेंट, लॉज, डिफरंट, डेफिनेशन, इथे तुम्ही काही ना काहीतरी लिहिणार आहे, बरोबर की नाही. थोडंफार त्या सब्जेक्ट रिलेटेड थ्रू. गेट इट. आणि थोडे डेरिव्हेशन मध्ये ग्राफ, तुम्हाला डायग्राम जरी आठवली तरी डायग्रामचे अर्धा 1 मार्क्स मिळतील. एक्सप्रेशन आठवलं डायरेक्ट तरी एक्सप्रेशन नोट करून ठेवा, वर थोडं नोट करून ठेवा. कन्सिडर द मास ऑफ द बॉडी एम सो अँड सो. गेट इट. असं जरी व्यवस्थित लिहिलं आणि इक्वेशन पाठ केलं असेल, डायरेक्ट पुट केलं तरी चालेल. नाही, नीटसाठी जस्ट फक्त काय पाहिजे, 50चा क्रायटेरिया, 50, फक्त 50 पाहिजे. येस व्हेरी गुड. सॉल्विंग प्रिव्हियस इयर सॅम्पल पेपर. येस व्हेरी गुड. पण आता सध्या नका करू, आता उद्या पेपर आहे ना तुमचा, तर उद्या काय करा, फक्त जे मी IMP दिले तेच आता त्यांच्या थ्रूच जा आपण. कारण तुम्ही प्रिव्हियस इयर पास बसणार, त्यात तुमचा वेळ जाणार आणि परत मग कन्फ्युजन आहे की काय करायचंय. गेट इट. हो, झाले सर्वांना. तर ऑल द बेस्ट वन्स अगेन अँड देन डू युअर बेस्ट फॉर युअर बेटर रिझल्ट. तर प्लीज आपण आपलं पूर्ण पोटेन्शियल वापरा. एक असं मी मुलांना सांगत असतो की 12 साठी मॅक्झिमम स्टडी करा, 12 मध्येच करा फक्त. आफ्टर 12 नंतर इंजिनिअरिंगला गेल्यानंतर काहीच उपयोग नाही. त्यामुळे 12 मध्ये जो स्टडी करणार आहे तर हा करिअर ओरिएंटेड असणार आहे, करिअर डिसाइड असणार आहे. आणि एज्युकेशन इज टू मच इम्पॉर्टंट फॉर युअर ब्राईट अँड दॅट्स अ ब्रिलियंट फ्युचर ऑल्सो. गेट इट. त्यामुळे प्लीज आपण स्टडी करा, अभ्यास करा. हा स्टडी तुम्हाला सीईटीला पण कंटिन्यू करायचा आहे अप टू सीईटी एक्झामिनेशन पर्यंत. जर का तुम्हाला बोर्डला चांगले मार्क्स पडले तर हाच कॉन्फिडन्स तुमचा बिल्डअप होणार आहे. सीईटी मध्ये पण चांगले मार्क्स मिळतील. सीईटी मध्ये चांगले मार्क्स भेटले, गव्हर्नमेंट कॉलेज मिळून जाईल. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कमी फीस मध्ये ऍडमिशन मिळून जाईल. आणि यस, आफ्टर गव्हर्नमेंट कॉलेज नंतरचं जे लाईफ असणार आहे तर ते एकदम सोफिस्टिकेटेड असेल. गेट इट. म्हणजे तुम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यू असेल, ME MTech पण करता येऊ शकेल इझिली. गेट इट. हा एक विचार करा. त्यामुळे प्लीज आपण आता उद्याचा पेपर आणि नंतर डे आफ्टर केमिस्ट्री असेल, मॅथ्स असेल, गेट इट, हे पेपर चांगले सॉल्व्ह करा. ओके, डू युअर बेस्ट फॉर युअर बेटर रिझल्ट. मॅक्झिमम एफर्ट्स यूज करा आपण. ओके, ऑल द बेस्ट. ओके, थँक यू फॉर जॉईनिंग अस.